हॅलो एव्हरीवन, एएस स्मार्ट एज्युकेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण MS सेट जी येणारी एक्झाम आहे त्यासाठी PYQs बघत आहोत. आणि आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड याच्यामध्ये जे काही MCQ झाले होते फ्रॉम इयर 2013 टू 2021 पर्यंत ते सर्व काही बघणार आहोत विथ द डिटेल एक्सप्लेनेशन. Okay, so do watch this lecture to clear all your doubt about the teaching aptitude unit. आणि हा लेक्चर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे क्वेश्चन्स विचारले जातात आणि कुठले जे कन्सेप्ट्स आहेत ते रिपीट होत आहेत. ओके, फ्रॉम इयर 2013 टू 2021 आणि कशा प्रकारे तुम्हाला तुमची स्टडी करायची आहे. ओके, सो जर समजा तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जाईल. आणि उद्यापासून मी जो थर्ड युनिट आहे कम्युनिकेशन त्याच्यावर PYQ सॉल्व करणार आहे. ओके, चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. अ टीचर शुड आयडेंटिफाय व्हॉट अँड टीच अकॉर्डिंगली. हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये असं विचारलं गेलं होतं की शिक्षकाने ओळखले पाहिजे काय आणि त्यानुसार शिकवले पाहिजे किंवा शिकवा. ओके, त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे इकॉनॉमिक कंडिशन ऑफ द स्टुडंट, सेकंड आहे individual differences among the student, third आहे economic condition of the parents and last आहे individual differences among the parents. ज्यावेळी आपण टीचिंग बद्दल बोलतो त्यावेळी बेसिकली आपण स्टुडंट आणि टीचर याबद्दल बोलतो. करेक्ट. जे मेन व्हेरिएबल्स आहेत ते आहे स्टुडंट अँड टीचर. यामध्ये पॅरेंट्सचा रोल जो आहे तो इथे येणार नाही आहे. त्यामुळे जे इकॉनॉमिक कंडिशन ऑफ पॅरेंट्स जे आहे ते इथे कट होईल आणि इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस अमॉंग द पॅरेंट्स हे पण इथे कट होईल. ओके, कारण आपण इथे फक्त स्टुडंट अँड टीचर याच्याबद्दलच बोलत आहोत, पॅरेंट्स बद्दल बोलत नाही आहोत. आता इकॉनॉमिक कंडिशन म्हटल्याबरोबर आपण त्याची फायनान्शियल कंडिशन बघत आहोत, पण शिकवताना आपण एखाद्या मुलाची फायनान्शियल कंडिशन बघतो का? तर आन्सर इज नो, राईट. सो आपण काय बघतो तर इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस अमॉंग द स्टुडंट. एखाद्या क्लासमध्ये 10 मुलं आहेत तर 10ही मुलं सेम असणार का? तर आन्सर इज नाही. करेक्ट. सो एव्हरी पर्सन इज अ डिफरंट, राईट, इन हिज ऑर हर ओन वे. एव्हरी जो स्टुडंट आहे तो त्याच्याजवळ जी कॅपॅसिटी आहे ती डिफरंटच असणार, सेम असणं शक्यच नाही आहे. राईट. जो पहिला नंबर घेतो आणि जो शेवटच्या रँकला असतो त्याची कॅपॅसिटी सेम असणार का? तर आन्सर इज नो. सो जे इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस आहे स्टुडंटमध्ये ते एका टीचरने समजून घेतले पाहिजे. कारण समजा एखादी टीचर फास्ट शिकवायला लागली तर जो शेवटच्या रँकावर जो मुलगा येतो आहे त्याला काहीतरी प्रॉब्लेम होईल, कारण तो अंडरस्टँड करायला काहीतरी त्याला प्रॉब्लेम येईल, कारण त्याची तेवढी कॅपॅसिटीज नाही आहे ते हँडल करण्याची. राईट. सो जे इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस आहे अमॉंग द स्टुडंट हे ते टीचरने एका जाणून घेतले पाहिजे. So here the correct answer for this question will be option number B. A teacher should identify individual differences among the students. Swayamprabha is a group of how many channels devoted telecasting of high quality educational program. हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या पेपरमध्ये विचारला गेला होता. तर क्वेश्चन जो होता तो बेसिकली स्वयंप्रभा या कन्सेप्टवर बेस होता. आता हा जो इथे कन्सेप्ट आहे तो खूपच इम्पॉर्टंट आहे एक्झाम पॉइंट व्ह्यूने, कारण एखादा क्वेश्चन या टॉपिकवर आपल्याला बघायला भेटतोच किंवा ऑनलाईन टीचिंगवर एखादा क्वेश्चन आपल्याला बघायला भेटतोच. ओके, तर स्वयंप्रभा जो कन्सेप्ट आहे तो प्लीज अंडरस्टँड करून घ्या, त्याच्याबद्दल सगळी जी माहिती आहे ती अंडरस्टँड करून घ्या. ओके, तर क्वेश्चन असा होता की स्वयंप्रभा हा एक समूह आहे डॅश चॅनल समर्पित उच्च दर्जाचे प्रसारण शैक्षणिक कार्यक्रम. तर इथे आपल्याला ऑप्शन्स आहेत 32 DTH चॅनल, देन आहे 24 DTH चॅनल, देन आहे 7 DTH चॅनल अँड लास्ट आहे 12 DTH चॅनल. ओके, तर आपण स्वयंप्रभाचा पहिल्यांदा फुल फॉर्म बघूया काय आहे ते. स्वयंप्रभा इज अ एक्रोनिम फॉर स्टडी वेब ऑफ ॲक्टिव्ह लर्निंग फॉर अ यंग अस्पायरिंग माइंड. ओके, परत एकदा रिपीट करते, स्टडी वेब ऑफ ॲक्टिव्ह लर्निंग फॉर यंग अस्पायरिंग माइंड्स. हे जे आहे ते फुल फॉर्म आहे त्याचं. ओके, अँड दिस इज अ इनिशिएटिव्ह बाय दी MHRD. कोणी इनिशिएटिव्ह घेतली होती? MHRDने. काय इनिशिएटिव्ह घेतली? टू प्रोव्हाइड द वेब कोर्सेस प्रोव्हाइड करण्यासाठी फॉर अ ॲडव्हान्स एज्युकेशन, हायस्कूल अँड स्कूल बेस्ड कोर्सेस. हे जी आहे ती बेसिक इन्फॉर्मेशन आहे अबाउट द स्वयंप्रभा, जी की तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. ओके, देन स्वयंप्रभा इज अ ग्रुप ऑफ
34 DTH चॅनल. आता मी म्हटलं की 34 DTH चॅनल, पण इथे तसा ऑप्शनच नाही आहे, राईट. का ऑप्शन नाही आहे? कारण इन 2020 जे DTH चॅनल होते ते 32 होते, 34 नव्हते. त्यानंतर जे आहे ते 2 चॅनल जे आहेत ते ऍड झाले आहेत. ओके, सो द प्रोग्राम are run 24/7 with the help of GSAT-15 satellite. याच्यावर जे प्रोग्राम घेतले जातात ते 24/7 चालतात with the help of GSAT-15 satellites. Okay, and DTH channel are a link from the Bison Gandhinagar. Please remember this. Okay, the content on the channel is provided by NCERT, IGNOU, IITs, CEC and UGC, and a web portal of a Swayamprabha is mandated by InfiniteNet. Okay, the full form of this is Information and Library Network Center. या क्वेश्चनचं जे करेक्ट आन्सर आहे इथे ते आहे 32 DTH चॅनल, कारण हा जो क्वेश्चन आहे तो 2020 चा आहे. ओके, पण समजा सेम क्वेश्चन तुम्हाला आता आला एक्झाम साठी तर याचा करेक्ट आन्सर येईल 34 channel. Remember this. Okay. Traditional teaching support system include. हा जो क्वेश्चन आहे तो 2020 मध्ये विचारला गेला आहे. तर क्वेश्चन जो आहे तो ट्रॅडिशनल टीचिंग वर बेस आहे. आता ट्रॅडिशनल टीचिंग म्हणजे काय? तर ट्रॅडिशनल टीचिंग म्हणजे जिथे आपण ब्लॅकबोर्ड आणि चॉकचा जो यूज करतो ते, म्हणजे बेसिकली बोर्ड आणि चॉकचा जो यूज करतो त्याला आपण ट्रॅडिशनल टीचिंग म्हणू शकतो. ओके, ऑनलाईन टीचिंगला आपण ट्रॅडिशनल टीचिंग म्हणू शकत नाही. जिथे पुस्तकाचा यूज करतो आपण त्याला आपण ट्रॅडिशनल टीचिंग असं म्हणू शकतो. ओके, सो द ट्रॅडिशनल टीचिंग इज अ मेथड वेअर द टीचर कंट्रोल द लर्निंग एन्व्हायरमेंट. जो टीचर जो असतो तो जो आहे तो लर्निंग एन्व्हायरमेंट जे आहे त्याला कंट्रोल करतो ट्रॅडिशनल टीचिंग मध्ये. ओके, अँड द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ अ स्टुडंट and the power lies with the teacher, where the teacher play the role of a instructor and make a decision regarding the curriculum. इथे जे आहे ते टीचर रिस्पॉन्सिबल आहे कंट्रोल करण्यासाठी आणि जो टीचरचा जो रोल असतो तो इथे मेन असतो. ओके, इट इज अ टीचर डायरेक्टेड मेथड. ही जी आहे ती टीचर डायरेक्टेड मेथड आहे. टीचर युजेस द चॉक अँड टॉक मेथड, जिथे आपण चॉकचा यूज करतो आणि आपल्या बोलण्याचा यूज करतो. ओके, कम्युनिकेशन स्किलचा आपण यूज करतो ट्रॅडिशनल टीचिंग मध्ये. अँड व्हाईट बोर्ड टू टीच द स्टुडंट. व्हाईट बोर्डचा आपण यूज करतो स्टुडंटला शिकवण्यासाठी. द क्लासरूम इज अ टीचर सेंट्रिक वेअर द रोल ऑफ अ स्टुडंट इज टू लिसन अँड लर्न व्हॉट इज बिंग थॉट. ही जी मेथड आहे ना ट्रॅडिशनल मेथड, ती जी आहे ती टीचर सेंट्रिक मेथड आहे, जिथे जो स्टुडंटचा जो रोल असतो तो फक्त ऐकण्याचा असतो, अंडरस्टँड होण्याचा असतो. ओके, आणि आपण मॉडर्न टीचिंग बद्दल बोलायला गेलो तर जी मॉडर्न टीचिंग जी आहे ती आहे ऍक्टिव्हिटी बेस्ड टीचिंग मेथड वेअर द लर्नर गेट फुल्ली इन्वॉल्व. ओके, अँड दिस मेथड अनेबल द लर्नर टू गेन अ मोर नॉलेज अँड इम्प्रूव्ह हिज स्किल ड्युरिंग द ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन. इथे जो स्टुडंट जो असतो त्याचा पण ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन असतो, त्याचा पण खूप मेन रोल असतो आणि यामध्ये पण स्टुडंट आपण म्हणून काहीतरी शिकतो, नॉलेज गेन करतो. ओके, द मॉडर्न मेथड इज ऑल्सो नोन ॲज लर्नर सेंटर्ड मेथड. ही जी आहे ती लर्नर सेंटर्ड मेथड आहे. ओके, तर या क्वेश्चन करता आपल्याला जे ऑप्शन्स दिले आहेत ते आहे व्हाईट बोर्ड, स्मार्ट बोर्ड, डिजिटल बोर्ड अँड 3 डायमेन्शनल मॉडेल. तर स्मार्ट बोर्ड येणार का या क्वेश्चन करता? तर आन्सर येईल नो. राईट, डिजिटल बोर्ड येईल नो, 3 डायमेन्शनल मॉडेल येईल नो. तर उरलं कुठचं? व्हाईट बोर्ड. करेक्ट. सो जे करेक्ट आन्सर आहे या क्वेश्चन करता ते आहे ऑप्शन नंबर ए. Traditional teaching support system include whiteboard. Teacher goes through the student notebook and give remark. This is called as. हा जो क्वेश्चन आहे तो 2020 मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं की एक शिक्षक विद्यार्थ्यांच्या वहीत फिरतो आणि टिप्पण्या देतो, याला काय असे म्हणतात? तर यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे नोटबुक चेकिंग, सेकंड आहे डेली रिमार्क, थर्ड आहे इव्हॅल्युएशन अँड लास्ट आहे असेसमेंट. So here the assessment is the process of evaluating, measuring, grading and documenting the academic progress of the student. Okay, assessment म्हणजे एखादा जो टीचर असतो तो जो आहे तो इव्हॅल्युएट करतो नोटबुक वगैरेना.
ओके, मेजर्स करतो आणि ग्रेडिंग प्रोव्हाइड करतो. इट प्रोव्हाइड द फीडबॅक ऑन द परफॉर्मन्स ऑफ द स्टुडंट. जे काही स्टुडंटने परफॉर्म केलेलं आहे त्यामध्ये जो टीचर आहे तो आपला फीडबॅक प्रोव्हाइड करतो, विच हेल्प इन डिटरमाइनिंग द एरिया ऑफ द इम्प्रूव्हमेंट. जर काही इम्प्रूव्हमेंटची गरज असेल एखाद्या स्टुडंटला तर हे जे आहे असेसमेंट ते हेल्प करतं इम्प्रूव्ह करायला, राईट. सो इट इज अ प्रोसेस ओरिएंटेड which diagnose the area of the improvement for the student. When the teacher go through the student notebook and give the remark, this is called a class assessment. याला आपण class assessment असं म्हणतो. आता evaluation म्हणजे काय, तर evaluation जी आहे ती process आहे where the judgment is a pass on basis of some predetermined standard. It help in determining what extent objective are achieved by the student. Okay, then is notebook checking. It is a process where teacher check the work done by the student in the notebook. Okay, and daily remark is what? Daily remark are the remark given by the teacher based on the assignment or a notebook of the student. Okay, I hope you have understood all the option correctly, right? So इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. अ टीचर गोज थ्रू द स्टुडंट नोटबुक अँड गिव्ह अ रिमार्क. दिस इज कॉल्ड ॲज अ असेसमेंट. ओके, रिफ्लेक्टिव्ह टीचिंग इज, हा जो क्वेश्चन आहे तो 2020 मध्ये विचारला गेला होता. आता हा जो क्वेश्चन आहे तो अगेन जो आहे तो लेवल ऑफ टीचिंग वर डिपेंड आहे. लेवल ऑफ टीचिंग हा जो कन्सेप्ट आहे तो खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण एव्हरी इयर याच्यावर क्वेश्चन येतात म्हणजे येतातच. आता लेवल ऑफ टीचिंग मध्ये रिफ्लेक्टिव्ह टीचिंग जो आहे तो थर्ड लेवल आहे, पण त्याच्या आधी कुठचे आहे तर मेमरी अँड अंडरस्टँडिंग लेवल आहे. ओके, सो इथे जो क्वेश्चन आहे तो बेसिकली रिफ्लेक्टिव्ह टीचिंग वर निर्भर आहे. त्यामध्ये जो पहिला ऑप्शन आहे तो आहे सायक्लिक प्रोसेस ऑफ थिंकिंग अबाउट लर्निंग. सेकंड आहे linear process of thinking about teaching. Third आहे cyclic process of thinking about the teaching. And last आहे linear process of thinking about learning. So reflective teaching is a process where teacher reflect on what is going to be taught by him or her in the classroom. म्हणजे जे काही एक टीचर क्लासरूम मध्ये शिकवणार आहे त्याच्यावरती विचार करेल, राईट. कारण इथे मुलं पण जी आहे ती हायर लेवलला शिकत आहेत आणि ती पण रिफ्लेक्ट होऊ शकतात, करेक्ट. रिफ्लेक्टिव्ह लेवल आपण त्याच वेळी यूज करतो. अ टीचर एक्झामिन द इफेक्टिव्हनेस ऑफ द अप्रोच अडॉप्टेड बाय हिम, डज डिटेल इव्हॅल्युएशन अँड द एनालिसिस ऑफ अ टीचिंग प्रॅक्टिस अँड थिंक ऑफ अ वे टू इम्प्रूव्ह इट. ती टीचर जी आहे ना ती काय शिकवणार याच्यावर विचार करणार या लेवलमध्ये, आणि समजा काही प्रॉब्लेम होत असेल, काही मिस्टेक होत असेल तर ती इम्प्रूव्ह करणार. ओके, सो द रिफ्लेक्टिव्ह टीचिंग इज द सायक्लिक प्रोसेस ऑफ थिंकिंग अँड teaching because the teacher continuously think about his or her teaching and way to improve it. So here we can say the reflective teaching is a great method used by the seasoned and the new teacher to improve their method of the teaching. So here the correct answer for this question will be option number C. Reflective teaching is a cyclic process of thinking about teaching. Understanding level of teaching include, हा जो क्वेश्चन आहे तो 2021 मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं अध्यापनाची पातळी समजून घेणे डॅश समाविष्ट आहे. ज्यासाठी काही ऑप्शन्स दिले होते, ज्यामध्ये होता मेमरी, ॲप्टिट्यूड, इन्साइट अँड क्रिएटिव्हिटी. हा जो क्वेश्चन आहे तो रिलेटेड आहे लेवल ऑफ टीचिंग वरून. जर आपण लेवल ऑफ टीचिंग बघितले तर त्यामध्ये 3 लेवल असतात, राईट. मेमरी लेवल, अंडरस्टँडिंग लेवल अँड रिफ्लेक्टिव्ह लेवल. लेवल ऑफ टीचिंगचा हा जो कन्सेप्ट आहे ना तो खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण एव्हरी इयर याच्यावर क्वेश्चन असतो म्हणजे असतोच. ओके, असं आपण म्हणू शकतो की 100% या कन्सेप्टमधून आपल्याला जो आहे तो क्वेश्चन्स बघायला मिळेलच. ओके, तर हा जो क्वेश्चन आहे तो अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग याच्यातून आहे, ज्यासाठी आपल्याला काही कोड दिले गेले आहेत आणि या कोडमधून तुम्हाला जे आहे ते करेक्ट आन्सर सिलेक्ट करायचं आहे. Okay, so the activity of a teaching and a learning may be organized at a various level of a abstraction, ranging from the use and the application of a simple mental power to the more complex one. Okay, जर आपण बघायला गेलो मेमरी लेवल मध्ये, मेमरी लेवल जी आहे ती लहान मुलांसाठी यूज केली जाते, स्पेशली फ्रॉम द KG टू लोअर लेवल वी कॅन से फॉर द फर्स्ट स्टँडर्ड और सेकंड स्टँडर्ड.
जिथे मुलं फक्त मेमराईज करण्याचा प्रयत्न करतात. जो टीचर जो असतो त्याचा मेन रोल असतो आणि तो एखादा टॉपिक देतो किंवा एखादा शब्द त्यांना रिपीट करायला सांगतो आणि सेम जे आहे ते मुलं जे आहे ते रिपीट करतात. ओके, मेमराईज करण्याचा प्रयत्न करतात. Such a organization are a distinct and a label as a form and a level of teaching, and there are three identifiable level of teaching. As I said, there is a memory level, understanding level and a reflective level. Memory झाल्यानंतर सेकंड जो येतो तो येतो अंडरस्टँडिंग लेवल, जिथे मुलं अंडरस्टँड होण्याचा प्रयत्न करतात. ओके, मेमराईज नाही करत, फक्त अंडरस्टँड होण्याचा प्रयत्न करतात. आणि रिफ्लेक्टिव्ह लेवल इज फॉर द हायर एज्युकेशन. रिफ्लेक्टिव्ह लेवल जे आहे ते रिअल लाईफ मध्ये पण यूज केलं जातं, ज्यामध्ये मुलं रिफ्लेक्ट होण्याचा प्रयत्न करतात. ओके, इथे मुलं अंडरस्टँड पण होतात आणि रिफ्लेक्ट पण होतात, स्वतःचे व्ह्यू पॉइंट पण मांडतात. ओके, ती आहे रिफ्लेक्टिव्ह लेवल. सो टीचिंग जी आहे ती थॉटलेस कडून थॉटफुल कडे आहे. ओके, मेमरी कडून रिफ्लेक्टिव्ह कडे आहे. सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर बी. अंडरस्टँडिंग लेवल ऑफ अ टीचिंग इन्क्लूड ॲप्टिट्यूड अँड इनसाइट. ओके, मोस्ट इंटेलेक्च्युअली फर्टिलाइल पीरियड ऑफ ह्युमन बीइंग इज. हा जो क्वेश्चन आहे तो 2021 मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं माणसाचा सर्वात बौद्धिक सुपीक कालावधी कोणता आहे. ओके, ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे चाइल्डहुड, सेकंड आहे ॲडोलसंट, थर्ड आहे ॲडल्टहुड आणि लास्ट आहे ओल्ड एज. ओके, तर चाइल्डहुड म्हणजे काय, तर सर्वात लहान मुलगा किंवा लहान मुलं असं आपण म्हणू शकतो. तो सुपीक पिरियड होईल का, तो फर्टिलाइल पिरियड होईल का, तर आन्सर येईल नो. राईट. सो हे जे आहे ते ऑटोमॅटिकली गायब होईल. त्यानंतर येईल ओल्ड एज. ओल्ड एज मध्ये आपण सुपीक पिरियड म्हणू शकतो का, म्हातारपणात असं होऊ शकतं का, नाही. म्हातारपणात तर कॅपॅसिटी खूप कमी असते. राईट. मूल आणि म्हातारपण हे सेम असतं असं आपण खूप वेळा म्हणतो. सो हे जे आहे ओल्ड एज ते पण इथून कॅन्सल होईल. आता उरलं पुढचं ॲडोलसंट अँड ॲडल्टहुड. तर जो ॲडल्टहुड जो आहे ना तो इथे करेक्ट आन्सर येईल. सो द ॲडल्ट एक्सपिरियन्स द एज रिलेटेड चेंजेस. ॲडल्ट एजमध्ये जे एज रिलेटेड चेंजेस असतात ते माणूस जो आहे तो एक्सपिरियन्स घेतो. राईट. सो ऑल द फॅक्टर्स रिलेटेड टू द बायोलॉजिकल फॅक्टर्स सच एज अ molecular and cellular changes are called a primary aging, while the aging that occur due to the controllable factor such as a lack of a physical exercise and a poor diet is called a secondary aging. In the early adulthood, which range from the age 20 to 40, a physical ability are at the peak. ही जी एज असते बिटवीन द 20 to 40, ही जी एज असते त्यावेळी जी ग्रोथ असते ती फास्टच असते. जी कॅपॅसिटी असते ती जी असते ती हाय लेवलला असते, पीक लेवलला असते, इन्क्लुडिंग द मसल स्ट्रेंथ, रिॲक्शन टाइम, सेन्सरी ॲबिलिटीज अँड कॉर्डिनेट फंक्शनिंग. ओके, तर ॲडल्टहुड हा असा पिरियड आहे ज्यामध्ये जी ह्युमन लाईफ जी असते, ह्युमन बिंग जे असतात त्याची जी पिरियड असतो तो फर्टिलाइल पिरियड आपण इथे म्हणू शकतो. ओके, या एजमध्ये मुलांजवळ किंवा माणसाजवळ जी असते ती कॅपॅसिटी जास्त असते असं पण आपण बोलू शकतो इथे. सो द करेक्ट आन्सर हिअर विल बी ऑप्शन नंबर सी. द मोस्ट इंटेलेक्च्युअली फर्टिलाइल पिरियड ऑफ ह्युमन लाईफ इज ॲडल्टहुड. ऑनलाईन डिस्कशन फोरम ऑफ स्वयं इज फॉर. इथं या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलं गेलं आहे ऑनलाईन डिस्कशन फोरम जे आहे स्वयं ते कशासाठी आहे. त्यासाठी जो फर्स्ट ऑप्शन इथे आहे तो आहे क्लिअरिंग द डाउट्स, म्हणजे डाऊट क्लिअर करण्यासाठी. सेकंड ऑप्शन आहे सेल्फ असेसमेंट करण्यासाठी. थर्ड ऑप्शन आहे वॉचिंग व्हिडिओ लेक्चर्स, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ लेक्चर्स जे असतात ते बघू शकतात. आणि लास्ट ऑप्शन आहे डाउनलोडिंग रीडिंग मटेरियल्स. ओके, तर इथे पहिल्यांदा आपल्याला स्वयं म्हणजे काय किंवा स्वयंचं जे फुल फॉर्म आहे ते माहीत असणं खूपच गरजेचं आहे, कारण हा जो टॉपिक आहे तो एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यूने खूपच इम्पॉर्टंट आहे टीचिंग ॲप्टिट्यूड युनिटमधून. ओके, जो स्वयं जो आहे तिचं फुल फॉर्म जे आहे ते आहे स्टडी वेब ऑफ ॲक्टिव्ह लर्निंग फॉर अ यंग अस्पायरिंग माइंड्स. आणि हा जो आहे तो प्रोग्राम इनिशिएट केला होता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने अँड डिझाईन टू अचीव द 3 कार्डिनल प्रिन्सिपल ऑफ एज्युकेशन. आणि ते प्रिन्सिपल्स आहेत एक्सेस, इक्विटी अँड क्वालिटी. ओके, द कोर्स होस्टेड ऑन द स्वयं इन द 4 quarters. फर्स्ट वन विथ व्हिडिओ लेक्चर्स. सेकंड वन आहे स्पेशली प्रिपेअर्ड रीडिंग मटेरियल दॅट कॅन बी डाउनलोडेड अँड प्रिंटेड.
थर्ड आहे सेल्फ असेसमेंट टेस्ट थ्रू द टेस्ट अँड क्विझेस, अँड लास्ट आहे an online discussion forum for clearing doubt. The step has been taken to enrich the learning experience by using the audio, video and multimedia and state of the art pedagogy, or we can say the technology. समजा आपण स्वयंचे की पॉइंट बघितले तर त्यामध्ये आहे की there are 3 levels of a threaded discussion which can be used by the learner to post on the discussion forum. Second one आहे there can be a multiple discussion topic. Discuss करण्यासाठी खूपशे टॉपिक असतात that can be initiated by any one of the learner who are already enrolled in the course. आणि थर्ड आहे each discussion topic have a multiple responses and each response have a multiple comments. म्हणजे जो प्रत्येक टॉपिक आहे ना डिस्कशन करण्यासाठी त्याला मल्टिपल रिस्पॉन्स असतात आणि प्रत्येक रिस्पॉन्सला मल्टिपल कमेंट्स पण असतात. ओके, त्यामुळे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चन साठी ते होईल ऑप्शन नंबर 1 म्हणजेच क्लिअरिंग डाउट्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे हिस्ट्री कॅनॉट बी थॉट बाय युजिंग. म्हणजे जे हिस्ट्री असतं इतिहास असतो तो याच्यातनं कुठचा एक ऑप्शनने आपण शिकवू नाही शकत. ओके, त्यासाठी जो फर्स्ट ऑप्शन आहे तो आहे डिजिटल चार्ट्स, सेकंड ऑप्शन आहे मॅप्स म्हणजे नकाशे, थर्ड ऑप्शन आहे डेमॉन्स्ट्रेशन मेथड आणि लास्ट ऑप्शन आहे रोल प्ले मेथड. ओके, तर इथे जे करेक्ट आन्सर होईल ते होईल रोल प्ले मेथड. Through the control interaction with the topic, role playing is enable the student to investigate the real world scenario in order to gain the experience and test out the various tactics in the safe setting. Okay, the participant may be playing the role. Role play मध्ये काय असतं की मोस्ट ऑफ द जे स्टुडंट असतात ते रोल प्ले करतात म्हणजेच ऍक्टिंग करतात. ओके, पार्टिसिपेट होतात त्यामध्ये. सिमिलरली टू देअर own, or they may playing the opposite part of the dialogue or interaction depending on the activity. The history cannot be taught using the role play method. In a history, the role play can engage the pupil to reenact it known the historical event or a historical persona. It requires the pupils to imagine they were known the historical figures and act on those characters might done, or it be involve the student to interact how certain type of historical figures might have acted and fell in the particular frame or references. And this is not a easy task for the student. म्हणजे बेसिकली काय आहे हिस्ट्रीमध्ये आपण रोल प्ले यूज नाही करू शकत शिकवण्यासाठी, कारण रोल प्ले मध्ये काय असतं समजा एखादा मी रोल प्ले करायचं डिसाईड पण केलं तर जे आपल्याला आहे ते पर्टिक्युलरली हिस्ट्री बद्दल विचार करावा लागेल आणि जी मुलं असतात ती त्याचप्रमाणे ऍक्टिंग करणार आणि हे जे आहे ते इझी टास्क नाही आहे. त्यामुळे जो रोल प्ले मेथड आहे तो आपण हिस्ट्री शिकवण्यासाठी यूज नाही करत. सो त्यामुळे जे करेक्ट आन्सर होईल या प्रश्नाचं ते होईल ऑप्शन नंबर डी. हिस्ट्री कॅनॉट बी थॉट बाय युजिंग रोल प्ले मेथड. Absolute and relative grading are a type of which type of grading? म्हणजेच निरपेक्ष आणि सापेक्ष श्रेयांकीकरण हे श्रेयांकीकरणाचे प्रकार आहेत. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे इनडायरेक्ट, सेकंड आहे डायरेक्ट, थर्ड आहे स्पेशल अँड लास्ट आहे स्टँडर्ड. ओके, ग्रेडिंग इन द एज्युकेशन इज द अल्टरनेट of numbers given to the student based on their performance in the test or the examination. Grading आपण कधी देतो स्टुडंट्सला? ज्यावेळी एखादी आपण टेस्ट घेतो किंवा एक्झाम घेतो त्यावेळी ग्रेडिंग दिली जाते इन्स्टेड ऑफ द नंबर्स, राईट? सो ग्रेडिंग इज अ न्यू टर्म इन द एज्युकेशन सिस्टम in which instead of a number, letters are assigned as a grade on the performance of the students. For example, A grade, B grade, C grade, right? These are the different types of a grade which we are giving in the education to the students, right? The absolute grading is a one such a way of the grading. जो absolute grading आहे तो एक प्रकारचा ग्रेडिंग सिस्टम आहे एज्युकेशन मध्ये. द एज्युकेशन सिस्टम अटेम्प्ट टू इंट्रोड्यूस द स्टँडर्डाइज इव्हॅल्युएशन ऑफ व्हॅरिंग द लेवल ऑफ अचिव्हमेंट इन द कोर्स थ्रू द ग्रेड. ओके, सो द लेटर आर अलोकेटेड इन्स्टेड ऑफ द नंबर. जसं मी तुम्हाला म्हटलं की
नंबरच्या ऐवजी लेटर्स दिले जातात. पहिल्यांदा काय व्हायचं की फर्स्ट नंबर, सेकंड नंबर, थर्ड नंबर असे दिले जायचे, पण आता काय होतं ए ग्रेड, बी ग्रेड असे दिले जातात. ही जी सिस्टम आहे ती न्यू आहे एज्युकेशन मध्ये. ओके, इथे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर डी, दॅट इज स्टँडर्ड. ॲब्सोल्यूट अँड रिलेटिव्ह ग्रेडिंग आर अ टाइप ऑफ स्टँडर्ड ग्रेडिंग. द रिफ्लेक्टिव्ह लेवल टीचिंग इज, हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला रिफ्लेक्टिव्ह लेवलबद्दल विचारलं गेलं होतं. ओके, सो ॲज वी नो देर आर 3 टाइप्स ऑफ टीचिंग, राईट, लेवल ऑफ टीचिंग, ज्याच्यामध्ये मेमरी लेवल ऑफ टीचिंग आहे जो की सर्वात पहिल्यांदा येतो. देन इज अंडरस्टँडिंग लेवल, आणि लास्ट वन जो आहे तो रिफ्लेक्टिव्ह लेवल आहे, राईट. आणि जसं मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये पण म्हटलं, जे लेवल ऑफ टीचिंग जे आहे ते खूपच इम्पॉर्टंट आहेत, कारण एव्हरी इयर त्याच्यावर आपल्याला एक क्वेश्चन बघायला भेटतोच. हा जो क्वेश्चन आहे तो 2019चा आहे, राईट. आपल्याला 2020 मध्ये पण आणि 21 मध्ये पण लेवल्स ऑफ टीचिंगवर एक क्वेश्चन बघायला भेटलाच होता. सो इथे जो पहिला ऑप्शन आहे तो आहे टीचर सेंटर अँड अ सब्जेक्ट सेंटर बट नॉट अ लर्नर सेंटर. ओके, सेकंड ऑप्शन आहे नॉट टीचर सेंटर बट इट इज अ सब्जेक्ट सेंटर अँड अ लर्नर सेंटर. थर्ड ऑप्शन आहे टीचर सेंटर अँड नॉट द सब्जेक्ट सेंटर अँड अ लर्नर सेंटर. अँड लास्ट आहे नायदर द टीचर सेंटर नॉर द सब्जेक्ट सेंटर बट इट इज अ लर्नर सेंटर. ओके, पहिल्यांदा आपण अंडरस्टँड करूया हे जे लेवल्स आहेत ते काय आहेत. ओके, पहिल्यांदा आहे ते आहे मेमरी लेवल. मेमरी लेवल इज अ थॉटलेस, जिथे जो लहान मूल असतं तर विचार करण्याचं काम करत नाही, जे काही टीचर शिकवणार आहे त्याला फक्त रिपीट करतं, राईट. सो इथे फक्त काय होतं, मेमराइज केलं जातं. अँड दिस इज अ वन ऑफ द मोस्ट फॅमिलियर टाईप विच इज अ विटनेस इन अवर डे टू डे क्लासरूम. ओके, सेकंड जो आहे तो आहे अंडरस्टँडिंग लेवल. It is categorized by seeing the relationship and the tools used of the fact. And this level of a teaching is that teaching which seek to educate student with the relationship between the generalization and a particular, and between the principle and a solitary fact, which show the uses of which the principle may be applied. इथे जो मुलं असतात ती अंडरस्टँड होण्याचा प्रयत्न करतात. ओके, अँड लास्ट जी आहे ना, जी हायेस्ट लेवल ज्याला आपण म्हणतो ती आहे रिफ्लेक्टिव्ह लेवल. सो इट इज अ इंडक्टिव्ह ऑफ अ हायेस्ट लेवल ऑफ अ thoughtfulness on the part of a teacher as well as the learner. And this level basically involves the use of a scientific method of understanding the problem with which the person is comforted, which consists of two phases, that is a problem raising and problem solving. इथे जो लर्नर जो असतो, जो स्टुडंट असतो त्याची पण इन्व्हॉल्वमेंट असतो, तर इथे काय होईल, रिफ्लेक्ट होईल. ओके, त्याची पण इथे कॅपॅसिटी जी असते ती हाय असते. तो प्रॉब्लेम पहिल्यांदा अंडरस्टँड करेल अँड देन तो प्रॉब्लेम सॉल्व पण करण्याचा प्रयत्न करेल. आणि ही जी टीचिंग आहे ती रिअल लाईफमध्ये पण आपण यूज करतो. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. Reflective teaching is neither the teacher center and nor the subject center, but it is a learner center. Okay, जो स्टुडंट जो आहे त्याचा इथे जो मेन और वी कॅन से द इम्पॉर्टंट रोल आहे, टीचरचा आणि सब्जेक्टचा इथे इम्पॉर्टंट रोल नाही आहे. ओके, द एडल्ट लर्नर इज, हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला एडल्ट लर्नर बद्दल विचारलं गेलं होतं, ज्याच्यासाठी पहिला ऑप्शन होता peer मोटिवेटेड, सेकंड आहे सेल्फ मोटिवेटेड, थर्ड आहे फॅमिली मोटिवेटेड अँड लास्ट आहे सोसायटी मोटिवेटेड. तर adult educator or an adult learner should know the learner first before he make the attempt to learn him. Unlike the informal education, adult learner is vary in age, need, interest, attitude, and their characteristic. So it become all the more necessary to know their aspiration, attitude, fear, frustration, desire, as well as the level of achievement of the individual learner. Okay, to understand the nature of adult learning we have to recall the few characteristics. Okay, ज्यावेळी आपण adult learner बद्दल माहिती करायला जातो त्यावेळी पहिल्यांदा आपल्याला थोडे जे कॅरेक्टरिस्टिक आहे ते माहिती असणं खूप गरजेचं आहे, राईट. सो adult are motivated to learn as they experience need and interest, and an adult orientation to learning is a life center, right. So the experience is the richer source of adult learning. Okay, so adult have a deep
need to be a self-directing and the individual differences among the people increase with the age. जसं जे स्टुडंट आहे ते एज वाढत जाईल तसं जे इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस आहेत ते पण वाढत जातात. राईट. ॲडल्टहुड हा असा पिरियड असतो ज्यामध्ये जे चेंजेस असतात ते होत असतात. ओके. मग ते बिहेवियरमध्ये म्हणा किंवा फिजिकल चेंजेस म्हणा. राईट. सो adult are autonomous and self-directed we can say. सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर बी. ॲडल्ट लर्नर इज अ सेल्फ मोटिवेटेड. मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स म्हणजेच मूक हा जो क्वेश्चन आहे तो ऑनलाईन लर्निंग जो टॉपिक आहे त्याच्यावर बेस आहे. जसं मी तुम्हाला पहिल्यांदा पण म्हटलं की ऑनलाईन लर्निंग जो टॉपिक आहे तो खूपच इम्पॉर्टंट आहे ज्याच्यामध्ये स्वयंप्रभावर किंवा मूकवर क्वेश्चन विचारले जातात. राईट. हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे तो आहे फ्लेक्झिबल अँड ओपन फॉर्म ऑफ सेल्फ डायरेक्टेड ऑनलाईन लर्निंग डिझाईन फॉर द मास पार्टिसिपेशन. सेकंड ऑप्शन आहे फ्लेक्झिबल अँड ओपन फॉर्म ऑफ अ टीचर डायरेक्टेड ऑनलाईन लर्निंग डिझाईन फॉर द मास पार्टिसिपेशन. थर्ड ऑप्शन आहे फ्लेक्झिबल अँड ओपन फॉर्म ऑफ सेल्फ डायरेक्टेड ऑफलाईन लर्निंग डिझाईन फॉर द मास पार्टिसिपेशन. अँड लास्ट आहे फ्लेक्झिबल अँड ओपन फॉर्म ऑफ अ टीचर डायरेक्टेड ऑफलाईन लर्निंग डिझाईन फॉर द मास पार्टिसिपेशन. तर मूक जो आहे त्याचा जो फुल फॉर्म आहे मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स. हे जे आहे ते प्लीज ध्यानात ठेवा कारण याच्यावर पण एखादा क्वेश्चन येऊ शकतो. ओके. सो द मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स इज वन ऑफ द मोस्ट prominent trend in the higher education in the recent year. The term MOOC represents the open access global self-directed free video-based instruction content, videos, problem set or a forum release through an online platform for the high value participant. हा जो आहे तो ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. ओके. हे पण लक्षात ठेवा कारण इथे जे आहे हे लास्ट ऑप्शन मध्ये तुम्ही बघू शकता की ऑफलाईन लर्निंग बोललेलं आहे. म्हणजे हा जो ऑप्शन आहे तो इथे करेक्ट होऊ शकत नाही कारण मूक जो आहे तो ऑनलाईन हे आहे प्लॅटफॉर्म आहे. राईट. सो द मूक provide a new way of a learning which is a open, participatory, distributed and a lifelong. The MHRD, Government of India, has also started a MOOC platform called a Swayam, म्हणजेच Study Web of Active Learning for the Young Aspiring Mind. The MOOC involves the use of a ICT to make education accessible to students located in the remote area and are unable to reach the conventional classroom. Okay. And the word massive here means here there is no limit on the number of a learner who can enroll in the course. Right. So आता तुम्हाला समजलंच असेल की जो मूक जो आहे तो कशा प्रकारे यूज केला जातो, जो प्लॅटफॉर्म जो आहे तो का यूज केला जातो. सो दॅट जे रिमोट एरियामध्ये स्टुडंट असतात त्यांना पण ते इझिली इथे एनरोल होऊ शकतात. ओके. आणि याच्यात काही लिमिट नाही आहे की एवढे स्टुडंटने एनरोल व्हायला पाहिजे. इथे किती पण स्टुडंट जे आहेत ते एनरोल होऊ शकतात. द वर्ड ओपन मीन्स दॅट देयर इज नो मॅन्डेटरी रिक्वायरमेंट फॉर द लर्नर टू एनरोल इन दिस कोर्स. ओके. अँड दिस कोर्स आर फुल्ली ऑनलाईन अँड डिलिव्हर थ्रू द इंटरनेट. ओके. सो हा जो कोर्स आहे तो फुल्ली ऑनलाईन आहे. इथे ऑफलाईनचा काही प्रश्नच येत नाही आहे. ओके. इथे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए. Massive open online course, that is a MOOC, are the flexible and open form of a self-directed online learning designed for the mass participation. Modern teaching support system include. हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. जर तुम्ही माझा कालचा लेक्चर बघितला असाल तर त्याच्यामध्ये ना ट्रेडिशनल टीचिंगवर एक क्वेश्चन होता जे की मॉडर्न टीचिंगच्या एक्झॅक्टली अपोजिट आहे. राईट. आणि इथे जो आहे 2019 मध्ये मॉडर्न टीचिंगवर क्वेश्चन विचारला होता. म्हणजे बघा कशा प्रकारे जे आहे ते क्वेश्चन्स पेपर सेट केले जातात. राईट. सो इथे जो पहिला ऑप्शन आहे तो आहे स्मार्ट बोर्ड, सेकंड आहे ग्रीन बोर्ड, थर्ड आहे चार्ट्स अँड लास्ट आहे मॅप्स. ओके. सो पहिल्यांदा अंडरस्टँड करूया व्हॉट इज मॉडर्न टीचिंग support system. So modern teaching support system include the smart boards. A smart board is the interactive whiteboard. It allows the teacher and the student to control the computer by touching the screen. Smart board आता
जर तुम्ही बघितलं असाल तर हायर एज्युकेशनमध्ये ज्यावेळी तुम्ही मास्टर्सला वगैरे असतात त्यामध्ये ना स्मार्ट बोर्डचा यूज केला जातो, जो की टीचर पण आणि स्टुडंट पण यूज करू शकतात आणि याच्यासाठी काही स्पेशालिटी लागत नाही आहे. एक तर आपल्याला लाईट पाहिजे आणि सेकंड थिंग इथे इंटरनेटचा पण यूज केला जातो, जिथे ना टचने हे सगळं यूज केलं जातं. ओके, and this technology can help make a lesson interesting for the student by allowing them to play the important role in the lesson by interacting with the technology, right? So because of the smart board जे लेक्चर असतात ना ते खूपच छान जातात आणि इंटरॅक्टिव्ह होतात, प्लस याच्यावर आपण व्हिडिओ पण बघू शकतो, पुढची पीपीटी पण इझिली इथे प्रेझेंट केली जाते. So the main objectives of the modern teaching support system in the education are to implement the principle of lifelong learning or the education, to increase the variety of educational services and medium, then is to promote the equal opportunity to obtain the education and the information, then is to develop the system of collecting and disseminating the educational information, to promote the technology literacy. These are some of the characteristics of the modern teaching support system. Okay, and it has been realized that a technological device of the modern world can the revolutionary education. However, the most of the educational process are still dominated by the teacher, textbook and a chalkboard, right? So hence, in order to reap the benefit of a modern technology, we have to familiar with ourselves with the new phenomena of integration and technology. So it is a correct answer आहे या क्वेश्चन साठी, ते आहे ऑप्शन नंबर ए. मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टम इन्क्लूड स्मार्ट बोर्ड्स. Which of the following is not applicable to the internal assessment? हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं खालील दिलेल्यापैकी कुठचा जो आहे तो ऍप्लिकेबल नाही आहे टू द इंटरनल असेसमेंट. ओके, यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे इंटिग्रेशन ऑफ द टीचिंग अँड इव्हॅल्युएशन. सेकंड आहे टेस्टिंग ऑफ अ स्किल अँड ॲबिलिटीज. थर्ड आहे पिरियॉडिक अँड कंटिन्युअस. अँड लास्ट आहे यूज ऑफ ओनली अचिव्हमेंट टेस्ट. तर इंटरनल असेसमेंटचे नीड्स काय आहे, तर द इंटरनल असेसमेंट जे आहे ते हेल्प करतं टू गिव्ह अ क्रेडिट इन द फायनल असेसमेंट अँड इट ऑल्सो रिड्युसेस द बर्डन अँड टेन्शन रिलेटेड टू द फायनल एक्झामिनेशन, right? So in addition, it acts as a link which provides the data related to the student performance, which give the opportunity to evaluate the student. Moreover, it helps the student in a continuous learning. इंटरनल असेसमेंटमुळे काय होतं, जी आपली स्टडी असते मुलांची ती कंटिन्युअस होत राहते, ज्यामुळे त्यांना पाठांतर करायला ॲट द एंड एक्झामसाठी मदत होते. ओके, इझी होतं वी कॅन से. So here the advantages of the internal assessment are it reduces the weightage of the external assessment. The student engage themselves in the study throughout the year. The student will be more attentive to the studying in the class. In addition, it reduces the chance of anxiety and a nervous breakdown in the student. Okay. So it is a correct answer येईल ते option number D. So use of only achievement test is not applicable to the internal assessment. हे आन्सर का आलं, तर इथे काय आहे ओनली आहे. या ओनली या वर्ड मुळे जे आहे ते हे आन्सर चुकीचं आहे. ओके, सो यूज ऑफ ओनली अचिव्हमेंट टेस्ट असं नाही आपण म्हणू शकत. ओके, आउट ऑफ द फॉलोविंग विच इज द करेक्ट स्टेटमेंट. खालील दिलेल्यापैकी कुठलं जे स्टेटमेंट आहे ते करेक्ट आहे. आता हा जो क्वेश्चन आहे तो 2018च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे टीचिंग इज डिपेंडंट प्रोसेस. सेकंड आहे टीचिंग इज अ इंडिपेंडंट प्रोसेस. थर्ड आहे प्रोडक्ट ऑफ अ टीचिंग मस्ट बी लर्निंग. अँड लास्ट आहे लर्निंग इज अ डिपेंड अपॉन टीचिंग. ओके, सो टीचिंग जी आहे ती प्रोसेस आहे इन विच वन इंडिव्हिज्युअल टीच और instruct and another individual to the another individual, and teaching is considered as an act of imparting the instruction to the learner in the classroom situation. A teacher is a person who helps the student to acquire a knowledge, competence or the virtue. The informally the role of a teacher may be taken on by the anyone. So teaching मध्ये काय असतं,
टीचर असते अँड स्टुडंट असते. टीचर असते ती काय करते, शिकवण्याचं काम करते, अँड स्टुडंट जो असतो तो शिकण्याचं काम करतो. करेक्ट. सो या क्वेश्चन मध्ये आपल्याला विचारलं आहे विच इज द करेक्ट स्टेटमेंट. ओके, परत एकदा सांगते, जो क्वेश्चन असतो ना त्याला ध्यान देऊन रीड करा, कारण मोस्ट ऑफ द टाइम काय होतं ना, करेक्ट स्टेटमेंट ऐवजी आपल्याला इनकरेक्ट स्टेटमेंट विचारतात, त्यामुळे आपण आन्सर करण्याच्या नादात क्वेश्चनला विसरून जातो. सो इथे आपल्याला करेक्ट स्टेटमेंट विचारलं गेलं आहे. तर या क्वेश्चनचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए. टीचिंग इज अ डिपेंडंट प्रोसेस. जी टीचिंग जी आहे ती डिपेंडंट प्रोसेस आहे. राईट. डॅश इज व्हेरी इम्पॉर्टंट इन द प्रोसेस ऑफ लर्निंग. हा जो क्वेश्चन आहे तो 2018च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं गेलं होतं खालील दिलेल्यापैकी कुठचा जो आहे तो खूपच इम्पॉर्टंट आहे इन द प्रोसेस ऑफ द लर्निंग. ज्याच्यासाठी पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे स्कूल ॲटमॉस्फिअर, सेकंड ऑप्शन आहे इन्फ्रास्ट्रक्चर, थर्ड आहे प्रिव्हियस नॉलेज अँड लास्ट आहे टीचर पर्सनॅलिटी. तर जर आपण बघायला गेलो तर टीचर पर्सनॅलिटी जी आहे ती टीचिंगमध्ये एवढी काम नाही करत. ओके, हिला एवढं इम्पॉर्टन्स आम्ही नाही देऊ शकत टीचर पर्सनॅलिटीला. ओके, इन्फ्रास्ट्रक्चर, येस इन्फ्रास्ट्रक्चर इज इम्पॉर्टंट, पण हे तेवढं पण इम्पॉर्टंट नाही आहे. देन इज अ स्कूल ॲटमॉस्फिअर, इवन दिस इज इम्पॉर्टंट. पण इथे काय आहे ना, चारही ऑप्शन जर आपण रीड करायला गेलो तर चारही ऑप्शन आपल्याला करेक्टच दिसणार आहे. पण इथे आपल्याला मोस्ट अप्रोप्रिएट जे आन्सर आहे ना ते सिलेक्ट करायचं आहे. तर याच्यात मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर कुठला होणार, तर प्रिव्हियस नॉलेज जे आहे त्याला आपण मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर इथे म्हणू शकतो. का, कारण जर समजा एखाद्या मुलाला आपण शिकवताना त्याला प्रिव्हियस नॉलेज असेल कुठल्याही सब्जेक्टचं, तर तो इझिली तो सब्जेक्ट कोप अप करू शकतो. करेक्ट. आणि समजा एखाद्या मुलाला त्याचं काही एका टॉपिकचं प्रिव्हियस नॉलेज काहीच नाही आहे, तर इट विल बी डिफिकल्ट फॉर दॅट स्टुडंट टू कोप अप विथ दॅट subject, right? So the previous knowledge is very important in the process of learning. So correct answer is option number C. Dash result in effective teaching. हा जो क्वेश्चन आहे तो 2018च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं होतं खालील दिलेल्यापैकी कुठचा जो आहे तो will result in the effective teaching. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे क्लासरूम डिसिप्लिन, सेकंड आहे पंक्च्युअलिटी ऑफ द स्टुडंट, थर्ड आहे रेफरन्स यूज बाय द टीचर अँड लास्ट आहे क्लिअर कम्युनिकेशन. याच्यात पण जे ऑप्शन्स आहेत ना ते बघायला गेलो तर कन्फ्युजिंग आहेत. राईट. यामध्ये असं वाटतं की सगळेच ऑप्शन आहेत ते करेक्ट आहे. क्लासरूम डिसिप्लिन पण असायला पाहिजे, पंक्च्युअलिटी ऑफ स्टुडंट पण असायला पाहिजे, रेफरन्सेस यूज बाय टीचर हे पण असायला पाहिजे. ओके, पण क्लिअर कम्युनिकेशन असणं खूप महत्त्वाचं आहे. मोस्ट अप्रोप्रिएट ज्याला आपण म्हणू शकतो ते क्लिअर कम्युनिकेशन आहे. का, कारण समजा जी टीचर शिकवत आहे ती समजा क्लिअरली कम्युनिकेटच नाही करत आहे. एखादा टॉपिक शिकवताना समजा तुम्हाला तो टॉपिक अंडरस्टँडच होत नाहीये, तर फायदा काय आहे, राईट? काहीच नाही. त्यामुळे क्लिअर कम्युनिकेशन असणं बिटवीन द टीचर अँड द स्टुडंट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड अ टॉपिक थरली. सो बिकॉज ऑफ दॅट इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. क्लिअर कम्युनिकेशन रिझल्ट इन इफेक्टिव्ह टीचिंग. इफेक्टिव्ह टीचर हा जो क्वेश्चन आहे तो 2018च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला इफेक्टिव्ह टीचर बद्दल विचारलं गेलं होतं. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे अलाउ द स्टुडंट टू आस्क द क्वेश्चन, सेकंड आहे कम्प्लीट द सिलेबस विदिन द टाइम, थर्ड आहे प्रोव्हाइड अ व्हरायटी ऑफ अ लर्निंग एक्सपिरियन्स अँड लास्ट आहे explain everything to the absent student. Okay, so effective teacher is a one who is a more than just the expertise in the academic field, right? So effective teaching happen when the teacher is successfully in keeping the student actively involved in the learning by providing the variety of a learning experience. The effective teacher should focus on how well the student can understand a particular topic and motivated them to learn. जे टीचरचे असते त्याचं मेन काम काय असतं, तर जे काही ती शिकवत आहे ती मुलांनी अंडरस्टँड व्हायला पाहिजे. राईट. आणि जी टीचर असते ती काय करते, ती त्यांना मोटिवेट करते अंडरस्टँड व्हायला. लर्निंग शुड गो बियॉन्ड द बुक अँड शुड बी फोकस ऑन instilling the curiosity. Right. So the effective classroom is a one where the teacher is
फॅसिलिटेटर अँड अ रोल मॉडेल. जे टीचर जे असते ते मुलांसाठी रोल मॉडेल असायला पाहिजे. ओके. टीचर कॅन प्रोव्हाइड अ रिअल लाईफ एक्झाम्पल्स to inspire the student to learn and to connect the concept with the daily life. ज्यावेळी आपण कुठलीही गोष्ट शिकवत असतो त्यावेळी रिअल लाईफचा एक्झाम्पल यूज करणं खूपच गरजेचं असतं. कारण जी मुलं असतात ना ती मोस्ट ऑफ द टाइम रिअल लाईफ समजा एक्झाम्पल दिलीस तर इझिली अंडरस्टँड होतात. कारण त्यांना असं वाटतं की टीचरला खूप नॉलेज आहे टॉपिक बद्दल. ओके. So it is a correct answer येईल option number C. Effective teacher provide a variety of a learning experience. Dash is not the characteristic of good teaching aid. हा जो क्वेश्चन आहे तो 2018 मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला जो क्वेश्चन आहे तो टीचिंग एड वर रिलेटेड होता. खालील तुम्हाला काही कॅरेक्टरिस्टिक दिले आहेत गुड टीचिंग एडचे आणि विचारलं गेलं आहे कुठचा जो आहे जो की कॅरेक्टरिस्टिक नाही आहे गुड टीचिंग एडचा. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे इट शुड बी व्हेरी स्मॉल, सेकंड आहे इट शुड बी ॲक्युरेट इन द एव्हरी रिस्पेक्ट, थर्ड आहे इट शुड बी इझिली पोर्टेबल अँड लास्ट आहे इट शुड बी अप टू द डेट. टीचिंग एड म्हणजे काय? एनिथिंग यूज्ड बाय द टीचर टू मेक अ teaching more effective as well as the interesting to the student. For example, pictures, video, audio visual aid. हे सर्व जे आहे ते टीचिंग एड आहे. आणि टीचिंग एड कधी यूज केले जातात माहिती आहे का तुम्हाला? स्पेशली ज्यावेळी आपण लहान मुलांना शिकवत असतो ना त्यावेळी टीचिंग एड यूज केले जातात. सो दॅट जी मुलं असतात ते इझिली जे कन्सेप्ट आहेत त्यांना अंडरस्टँड होतात. आणि ज्यावेळी लहान मुलांना तुम्ही कुठचे डिफरंट चार्ट्स दाखवता किंवा ॲनिमल्सचे फोटो दाखवता, एखादा व्हिडिओ दाखवता, त्यावेळी त्यांना त्यांचा जो इंटरेस्ट असतो तो खूप वाढतो आणि त्यामुळे ते इंटरेस्ट देऊन एखादा लेक्चर जो असतो तो अटेंड करतात. ओके. सो जर आपण डिफरंट कॅरेक्टरिस्टिक बघायला गेलो तर त्यामध्ये आहे इट शुड बी लार्ज इनफ, इट शुड बी ॲक्युरेट विथ every respect, third आहे it should be updated from the time to time, then आहे a teaching aid should be simple, cheap and improvised, then आहे it should be easily portable, then आहे accurate and realistic to understand the level of a teaching. या प्रश्नाचे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए. इट शुड बी अ व्हेरी स्मॉल इज नॉट अ करेक्ट कॅरेक्टरिस्टिक ऑफ अ गुड टीचिंग एड. ओके. The main objective of teaching is, हा जो क्वेश्चन आहे तो ऑब्जेक्टिव्ह ऑफ टीचिंग वर बेस आहे. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह ऑफ टीचिंग हा जो सब कन्सेप्ट आहे टीचिंग ॲप्टिट्यूड युनिट मध्ये तो आपल्याला इथे थरली करून जायचा आहे एक्झामसाठी. हा जो क्वेश्चन आहे तो 2017 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे इथे तो आहे टू फॅसिलिटेट लर्निंग, सेकंड आहे टू गिव्ह इन्फॉर्मेशन अबाउट अननोन फॅक्ट, थर्ड आहे to use teaching aid to simplify the content, and last आहे to form a good learning habits in the student. ओके. जर समजा आपण ऑब्जेक्टिव्ह बद्दल बोलायला गेलो तर इथे जो मेन ऑब्जेक्टिव्ह होईल टीचिंगचा तो होईल टू फॅसिलिटेट द लर्निंग. ओके. सो हिअर द सम ऑफ द रिझन फॉर दिस आर द UGC has emphasized the role of a teacher as a facilitator. Okay, and traditionally the teachers are the one with the knowledge and the experience in a particular field that impart their knowledge through the variety of a means to the student. टीचर कोण असतो तर तो असतो जो की नॉलेज प्रोव्हाइड करतो, राईट, आपल्यापासून आपल्या स्टुडंटसाठी. ज्यावेळी आपण टीचिंग बद्दल बोलतो त्यावेळी ऑफकोर्स आपण टीचर आणि स्टुडंट याबद्दल चर्चा करत आहोत. So facilitator build a knowledge base on the group of a student to find out the answer to the question. The facilitator is a person who assists the group of a people in a grasping their common target and achieving them without any interaction on his or her behalf. इथे जो टीचर आहे त्याला आपण फॅसिलिटेटर असं म्हटलं गेलं आहे आणि हा जो फॅसिलिटेटर आहे तो हेल्प करतो मुलांना त्यांचं टार्गेट अचीव करण्यासाठी. ओके. And therefore, when we say that a teacher has to play the role of a facilitator in the classroom, this means that a teacher should not to be the king who control the activity of the learner. He or she should grant a learner some space to let them spirit to the creativity and innovation. Okay.
So here, to give the information about the unknown fact, to use the teaching aid to simplify the content and to form the good learning habit in the student, even these are the objective. But here what we have to do, we have to select the most appropriate. So the most appropriate will be the option number A. So don't get confused in this. Okay. So the main objective of a teaching is to facilitate the learning. Okay. Academic learning time does not depend on. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं शैक्षणिक अध्ययन कालावधी म्हणजे अकॅडमिक लर्निंग टाइम कुठच्यावर अवलंबून नसतो. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे कंटेंट, सेकंड आहे डिफिकल्टी लेवल ऑफ द कंटेंट, थर्ड आहे टाइम स्पेंड फॉर लर्निंग अँड लास्ट आहे स्टुडंट ॲटिट्यूड टुवर्ड्स द लर्निंग. So academic learning time, which is also known as ALT, short form जे आहे ते आहे ALT म्हणजेच academic learning time. ओके. सो प्लीज रिमेंबर दिस. समजा एखाद्या वेळेस पेपरला समजा ALT असं शॉर्ट फॉर्म दिलं गेलं तर आपल्याला माहित असायला पाहिजे ALT म्हणजे काय ते. So it is the amount of time students are actively, successfully and productively engaged in the learning relevant academic content. याचा जो मीनिंग आहे तो काय आहे तर जे स्टुडंट असतात जे की शाळेत शिकत असतात त्यांनी जो आपला टाइम आहे तो ऍक्टिव्हली आणि सक्सेसफुली जो आहे तो एंगेज केला पाहिजे लर्निंग ऍक्टिव्हिटी मध्ये. ओके. सो द अकॅडमिक लर्निंग टाइम इज अ डिफाइंड द अमाउंट ऑफ टाइम स्टुडंट आर सक्सेसफुली कव्हरिंग द कंटेंट दॅट विल बी अ टेस्टेड and it is a revision of the time on the task or engage the time variables. The ALT is the combination of a three separate variables. आता ज्यावेळी आपण ALT बद्दल बोलत असतो त्यावेळी जी ALT आहे ती कॉम्बिनेशन आहे थ्री सेपरेट व्हेरिएबल्सचं. आता हे व्हेरिएबल्स कुठकुठचे आहेत तर फर्स्ट आहे कंटेंट ओव्हरलॅप, सेकंड वन आहे इन्व्हॉल्वमेंट अँड लास्ट वन आहे सक्सेस. Okay, so the content overlap म्हणजे काय तर the percentage of a content cover on the test actually covered by the student in the classroom. Okay, and it is a sometime referred to the time on the target. जो काही कंटेंट आपण कव्हर केलेला आहे, किती पर्सेंट कंटेंट जो आहे तो कव्हर केलेला आहे मुलांनी क्लासरूम मध्ये. ओके. सेकंड वन आहे इन्व्हॉल्वमेंट, द अमाउंट ऑफ अ टाइम स्टुडंट आर ऍक्टिव्हली इन्व्हॉल्व इन द लर्निंग. जे स्टुडंट शिकत आहेत ते त्यामध्ये किती इन्व्हॉल्व आहेत, किती टाइम त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे, राईट, ते येईल इन्व्हॉल्वमेंट मध्ये. आणि सक्सेस म्हणजे काय तर एक्सटेंट टू विच द स्टुडंट ॲक्युरेटली कंप्लीट द असाइनमेंट दॅट हॅज बीन गिवन टू देम. ओके. तर हे जे आहेत ते तीन व्हेरिएबल्स आहेत ALT चे. The high level of academic learning time means that students are covering the important content, the student on the task most of the class period, and students are successfully in most of the assignment they completed. Okay. सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळी आपण पेपर रीड करतो त्यावेळी जो क्वेश्चन असतो तो आपण अंडरस्टँड होणं खूप गरजेचं असतं. आता या क्वेश्चन मध्ये आपल्याला विचारलं आहे डज नॉट डिपेंड ऑन. ओके. सो कन्फ्यूज होऊ नका. समजा क्वेश्चन कन्फ्युजिंग असेल तर एक दोन वेळा तो रीड करा, त्यानंतरच त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ओके. जर क्वेश्चन समजला तरच आपण आन्सर करेक्टली देऊ शकतो. तर अकॅडमिक लर्निंग टाइम जे आहे ते कंटेंटवर ऑब्विसली डिपेंड आहे, डिफिकल्टी लेवल ऑफ कंटेंट याच्यावर पण डिपेंड आहे, टाइम स्पेंड फॉर लर्निंग याच्यावर पण डिपेंड आहे. पण स्टुडंट ॲटिट्यूड टुवर्ड्स द लर्निंग याच्यावर जे कंटेंट असतं आपलं अकॅडमिक लर्निंग टाइम जो आहे तो डिपेंड नाही आहे. कारण एव्हरी मुलाचा जो ॲटिट्यूड असेल तो सिमिलर असणं शक्यच नाही आहे, राईट. सो एका मुलाचा आज मूड एक असेल तर दुसऱ्या मुलाचा दुसराच असेल, एकाला आज शिकायचं असेल दुसऱ्याला दुसऱ्या दिवशी शिकायचं असेल, काय माहिती, राईट. सो त्यामुळे जो ॲटिट्यूड असतो ना त्याच्यावर अकॅडमिक लर्निंग टाइम जो आहे तो डिपेंड नाही आहे. त्यामुळे आन्सर येईल ऑप्शन नंबर डी. व्हॉट इज द असेन्शियल क्वालिटी ऑफ अ बेस्ट टीचर. सो हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं आहे खालील दिलेल्यापैकी कुठची एक जी आहे जी असेन्शियल क्वालिटी आहे बेस्ट टीचरची. ओके. त्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे स्ट्रॉंग सब्जेक्ट नॉलेज, सेकंड आहे जिनियस इंटरेस्ट इन द टीचिंग, थर्ड आहे लँग्वेज फ्लुएन्सी अँड लास्ट आहे गुड प्रेझेंटेशन. सो टीचिंग इज अ profession of a passion. No one become a teacher to get a rich or to gain the power, right? So people become a teacher because they have a love for sharing the knowledge and they want to instill the confidence
self worth and a love learning in them, and this is even more true for a special education children, right? सो त्यामुळे स्ट्रॉंग सब्जेक्टचं नॉलेज असणं, येस लँग्वेज फ्लुएन्सी असणं, गुड प्रेझेंटेशन स्किल असणं हे तर इम्पॉर्टंट आहेच, पण जिनियस इंटरेस्ट असणं टीचिंगमध्ये हे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण समजा एखादा टीचर जो शिकवत असेल त्याला समजा इंटरेस्टच नाही आहे शिकवण्यास, तर तो इफेक्टिव्हली शिकवू शकतो का? तर आन्सर इज नो. करेक्ट. कारण समजा मला समजा शिकवण्यात काही इंटरेस्टच नाही आहे, तर मी एवढं काही एक्सप्लेनेशन देणार का? नाही. आय विल डू लेट इट गो, राईट. सो त्यामुळे जिनियस इंटरेस्ट असणं टीचिंगमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, त्यामुळे इथे करेक्ट आन्सर येईल ऑप्शन नंबर बी. जिनियस इंटरेस्ट इन द टीचिंग इज अ असेन्शियल क्वालिटी ऑफ द बेस्ट टीचर. आता जी मुलं सेड एक्झाम देत आहेत त्यांना पण माहितीच असणार ते एक्झाम का देत आहेत, कारण त्यांना असिस्टंट प्रोफेसर व्हायचं आहे. करेक्ट. आता असिस्टंट प्रोफेसर होण्यासाठी तुमच्यामध्ये तो इंटरेस्ट आहे का टीचिंगमध्ये हे स्वतःला आधी विचारा. जर तुमच्यामध्ये तो इंटरेस्ट आहे तरच तुम्ही बेस्ट टीचर होणार. ओके, सो द जिनियस इंटरेस्ट इन द टीचिंग इज द मोस्ट असेन्शियल क्वालिटी विच टीचर शुड हॅव. In what method of a teaching teacher uses the maximum known for as a specific to the general? हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे असा क्वेश्चन होता की अध्यापनाच्या डॅश पद्धतीमध्ये शिक्षक वैशिष्ट्य करून सामान्याकडे हे अध्यापनाचे सूत्र मॅक्झिमम वापरतो. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे एनालिटिकल, सेकंड आहे सिंथेटिक, थर्ड आहे इंडक्टिव्ह अँड लास्ट आहे डिडक्टिव्ह. सो हिअर इंडक्टिव्ह म्हणजे काय, तर इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्ह मेथड जी आहे ती इट परहॅप्स द ओल्डेस्ट अँड मोस्ट बेसिक मेथड ऑफ अ टीचिंग as well as a learning mathematics, and all other method in a mathematics utilize this method in a different degree, and this is a combination of a two method of a induction and a deduction. सो आता तुम्हाला माहितीच पडलीच असेल की जी इंडक्टिव्ह अँड डिडक्टिव्ह जी मेथड आहे ती ओल्डेस्ट मेथड आहे, राईट. सो आता डिडक्टिव्ह मेथड म्हणजे काय, तर हिअर द लर्नर प्रोसीड फ्रॉम अ जनरल टू द पर्टिक्युलर. ओके, सो abstract from a constant and a formula to the examples. Okay, and in inductive the induction is a form of a reasoning in which a general law or a principle is derived from the study of a particular object or a specific process. Okay, so here the correct answer will be option number C. In inductive method of a teaching, teacher uses the maximum known as a specific to the journal. The selection of teaching aid depend largely on. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं जे सिलेक्शन असतं टीचिंग एडचं ते कोणावर डिपेंड असतं. आता टीचिंग एड म्हणजे काय, तर एखादा ऑब्जेक्ट किंवा एखादा चार्ट, डिफरंट पिक्चर्स जे काही आपण टीचिंग करताना यूज करतो ॲज अ सपोर्टिव्ह मटेरियल त्याला आपण टीचिंग एड म्हणतो. ओके, सो डिपेंडिंग ऑन द एज अँड द एज्युकेशनल लेवल ऑफ द स्टुडंट आपण ते यूज करत असतो. ओके, सो इथे आपल्याला बघायला मिळतात जो पहिला ऑप्शन आहे तो आहे एज ऑफ द स्टुडंट, सेकंड आहे इंटरेस्ट ऑफ द स्टुडंट, थर्ड आहे एज अँड द मोटिवेशन ऑफ द स्टुडंट, देन आहे एज्युकेशनल लेवल अँड द एज ऑफ द स्टुडंट. ज्यावेळी आपण टीचिंग एड यूज करतो, एखादी ज्यावेळी टीचर यूज करते टीचिंग एडचा क्लासमध्ये, त्यावेळी जे आहे समजा लहान मुलं आहेत तर त्यांच्यासाठी जो टीचिंग यूज केला जातो तो पण तसाच यूज केला जाईल त्यांच्या कॅपॅसिटीप्रमाणे. ओके, समजा पहिलीतली मुलं असेल तर त्यांच्यासाठी जे ॲनिमल्स वगैरे असतात तसं काहीतरी दाखवलं जाईल. पण समजा 10वीतली मुलं असेल किंवा 9वीतली मुलं असेल तर त्यांना एखादा व्हिडिओ पण दाखवता येईल, कारण त्यांची तेवढी कॅपॅसिटी आहे घेण्याची, राईट. पण लहान मुलं असतात त्यावेळी त्यांच्याजवळ ती कॅपॅसिटी नसते, त्यांना अंडरस्टँड व्हायला जरा वेळ जातो, कारण एवढी आपण विचार नाही करत त्या एजसाठी. ओके, सो त्यामुळे एज्युकेशनल लेवल अँड द एज ऑफ अ स्टुडंट टीचिंग एड यूज करताना आपण कन्सिडर करतो. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. द सिलेक्शन ऑफ अ टीचिंग एड डिपेंड लार्जली ऑन दी एज्युकेशनल लेवल अँड द एज ऑफ द स्टुडंट. Application of a course content in a day-to-day life is a mainly achieved through. हा जो क्वेश्चन आहे तो 2016च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. तर असा क्वेश्चन होता की पाठ्यक्रमातील
आशयाचे रोजच्या आयुष्यात उपयोग साधण्यासाठी अधिक उपयुक्त डॅश आहे. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे डेमॉन्स्ट्रेशन मेथड, सेकंड आहे प्रोजेक्ट मेथड, थर्ड आहे फील्ड विजिट अँड लास्ट आहे इन्क्वायरी मेथड. So here the project method is an educational enterprise in which children solve the practical problem over a period of several days or a week. प्रोजेक्ट मेथड म्हणजे एखादा प्रोजेक्ट दिला जातो आणि तो इयर बेस्ड प्रोजेक्ट असतो ज्यावर मुलं काम करतात, राईट. एखाद्या प्रॉब्लेमला सोल्युशन फाइंड आउट करण्याचं काम करतात. It is a involvement of building the rocket, design of the playground or publishing a class newspaper. A project may be suggested by the teacher. हा जो प्रोजेक्ट असतो तो टीचरकडून पण सजेस्ट केला जातो किंवा एखाद्या वेळेस मुलं जी असतात ती पण सजेस्ट करतात. ओके. सो सेकंड जो आहे तो डेमॉन्स्ट्रेशन मेथड. डेमॉन्स्ट्रेशन मेथड म्हणजे काय? द मेथड ऑफ अ डेमॉन्स्ट्रेशन इज अ टीचिंग मेथड used to communicate an idea within the aid of a usual as a flip chart, then is a poster, PowerPoint. All these are the demonstration method are coming under. Okay. Then is a field visit. Field visit म्हणजे एखाद्या field आपण visit देतो, right? So experience of a geography in a particular region. Then last one is a inquiry method. The inquiry education which is also known as inquiry method. समजा inquiry method च्या ऐवजी inquiry education आलं तर meaning त्याचं सेमच आहे. ओके. So it is a student centered method of education focused on asking the question. So here the correct answer will be option number B. Application of a course content in a day-to-day life is mainly achieved through the project method. In order to monitor student progress and to modify teaching accordingly, the best method of evaluation is. हा जो क्वेश्चन आहे तो 2016 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. तर क्वेश्चन असा होता की विद्यार्थ्यांच्या प्रगतीची देखरेख करून त्या आधारे अध्यापनात बदल करण्यासाठी ही उत्कृष्ट पद्धत आहे. ज्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन, सेकंड आहे समेटिव्ह इव्हॅल्युएशन, थर्ड आहे क्वालिटेटिव्ह इव्हॅल्युएशन अँड लास्ट आहे ऑब्जेक्टिव्ह बेस्ड इव्हॅल्युएशन. So evaluation म्हणजे काय? It refers to the process of making the value judgment based on the both qualitative and quantitative data collection over a period of time. So here the CCE describe the two different types of evaluation which include the formative and summative evaluation. Now here the formative evaluation is a type of evaluation which refer to the monitor the child progress throughout the teaching learning process. So oral testing, class test, etc. are a tool of a formative evaluation. Okay. So identifying the learning difficulty of a student during the instructional procedure or improving the student academic achievement or removing the learning difficulties, all this will come under the formative evaluation. So here the correct answer for this question will be option number A. In order to monitor students' progress and to modify the teaching accordingly, the best method of evaluation will be formative evaluation. The question, how would you prove that Earth is round or not round is based on the objective. हा जो क्वेश्चन आहे तो 2016 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला एक क्वेश्चन दिला होता. क्वेश्चन असा होता की अर्थ राउंड आहे की राउंड नाही आहे हे कुठच्या ऑब्जेक्टिव्हवर बेस असतं. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे कॉम्प्रेहेन्शन, सेकंड आहे इव्हॅल्युएशन, थर्ड आहे ऍप्लिकेशन अँड लास्ट आहे सिंथेसिस. सो अकॉर्डिंग टू Bloom taxonomy, the different type of question required us to use the different kind of a level of a thinking. So knowledge, comprehension and application are a more constant thinking skill. Analysis, synthesis and evaluation require more abstraction are known as a critical thinking skill. So to test the one knowledge skill, use word and perhaps known as how many, when, where, listed, define, tell, the describe, identify, which will drawn out the factual answer and test the child recall recognition skill. Okay. So according to Bloom taxonomy, the different type of questions required, as I said, the different kind of a thinking level, right? So here the correct answer for this question will be option number B, that is evaluation. So to check the evaluation skill, use of a word such as access, decide, measure, select, explain,
conclude or a compare and summarize, etc. To encourage your child to make a judgment according to the set criteria, all this comes under the evaluation. So here the answer is evaluation. Which of the following is not essential for a good teaching? So here the question is occur in 2016. Okay. तर आपण 2017 च्या क्वेश्चन पेपर जर बघितलं असेल तर त्यामध्ये विचारलं गेलं होतं की कुठची जी आहे ती असेन्शियल क्वालिटी आहे गुड टीचर मध्ये असायला पाहिजे. आणि आता 2016 मध्ये एक्झॅक्टली अपोजिट क्वेश्चन आहे जिथे तुम्हाला विचारलं गेलं आहे, 4 ऑप्शन्स दिले गेले आहेत आणि विचारलं आहे की कुठची जी आहे जी असेन्शियल नाही आहे फॉर अ गुड टीचिंग. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे ह्युमन रिलेशन स्किल, सेकंड आहे कम्युनिकेशन स्किल, थर्ड आहे अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी अँड लास्ट वन आहे नॉलेज ऑफ अ अप्रोप्रिएट टीचिंग मेथड. सो जर आपण बघायला गेलो ह्युमन रिलेशनशिप स्किल तर ही असणे खूपच असेन्शियल आहे इथे. का? कारण टीचर आणि स्टुडंट मध्ये रिलेशन असणं खूप गरजेचं असतं. ओके. पीपल बिकम अ टीचर बिकॉज दे हॅव अ लव्ह फॉर अ चिल्ड्रन अँड दे वॉन्ट टू इन्स्टिल अ कॉन्फिडन्स, सेल्फ वर्थ अँड अ लव्ह ऑफ लर्निंग इन दॅम. सो ही जी स्किल आहे ती खूपच गरजेची असते एखाद्या टीचरमध्ये. देन आहे कम्युनिकेशन स्किल. एखाद्या टीचर जवळ समजा गुड कम्युनिकेशन स्किल नसेल तर ते टीचिंग इफेक्टिव्ह होईल का? तर आन्सर येईल नो. त्यामुळे गुड कम्युनिकेशन स्किल असणं पण खूप गरजेचं असतं. ओके. देन इज नॉलेज ऑफ अ अप्रोप्रिएट टीचिंग मेथड. हे पण जे आहे ते पण असणं खूप गरजेचं आहे. कारण एखाद्या सब्जेक्टची समजा नॉलेज त्या टीचर जवळ नाही आहे तर तो इफेक्टिव्हली शिकवू शकेल का? कारण मला स्वतःलाच नॉलेज नाही आहे तर दुसऱ्याला काय देऊ? सो त्यामुळे नॉलेज ऑफ अप्रोप्रिएट टीचिंग मेथड हे पण इथे गरजेचं आहे. पण अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी असणं हे खूप असेन्शियल आहे का? तर आन्सर येईल नो. राईट. सो इथे आपल्याला जे मोस्ट अप्रोप्रिएट आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यामुळे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी. अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी असणं हे तेवढं असेन्शियल नाही आहे कम्पेअर टू अदर ऑप्शन. ओके. The most important purpose of a guidance of a student is to. हा जो क्वेश्चन आहे तो 2016 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. ओके. ज्यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं होतं खाली दिलेल्यापैकी मोस्ट इम्पॉर्टंट पर्पज आहे गायडन्स ऑफ स्टुडंटचा तो कोणता आहे? त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे हेल्प देम टू अंडरस्टँड देअर ओन शॉर्टकमिंग्स. सेकंड आहे हेल्प देम टू चेंज देअर faulty behavior. थर्ड आहे to make them capable of helping themselves and last आहे direct them about the right path. Okay. So guidance and counseling is important for our children and the school have a huge role in bringing out the best in the children. Okay. So the good conduct is convented by the sometimes young mind need the guidance to polish their personality. प्रत्येक मुलाला जो आहे तो इथे गायडन्स देणं खूप गरजेचं असतं स्पेशली इन स्कूल. राईट. आता आपण बघायला गेलो तर स्कूलमध्ये तर काउन्सिलर पण प्रोव्हाइड केलं जातो कारण काउन्सिलरची पण गरज असते स्कूलमध्ये. कारण समजा एखादा मूल एखाद्या डिप्रेशनमध्ये असेल किंवा काही प्रॉब्लेम मध्ये असेल आणि घरी समजा सांगू शकत नाही तर ते त्या काउन्सिलरकडे फ्री होऊ शकतं. सो त्यामुळे जो काउन्सिलर असतो तो पण आता स्कूलमध्ये इम्पॉर्टंट आहे. So through the counseling, the children are given advice on how to manage and deal with the emotion conflict and a personal problem. So the proper counseling will help to incorporate the value lesson in their daily life. And some sessions should involve the career guidance where the student are advised on the selection of courses and a different career path. हा जे career guidance आहे ते कधी दिलं जातं? Mostly for standard 10 student. कारण 10वी नंतर 11वी जाताना कुठचा स्ट्रीम चूज करायची ते त्यांना तिथे सांगितलं जातं. ओके. म्हणजे कुठली स्ट्रीम त्या मुलासाठी बेस्ट आहे किंवा तो घेऊ शकतो याच्यावरनं तो डिसाईड करू शकतो की त्याला काय व्हायचं आहे पुढे, त्याच्यावर तो स्ट्रीम घेऊ शकतो. राईट. सो it is important to prepare them for a life after the school and what to accept in the different field they might be obtained for. So therefore the most important purpose of a guidance for a student is to make them capable of helping themselves. इथे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर सी. द मोस्ट इम्पॉर्टंट पर्पज ऑफ अ गायडन्स ऑफ अ स्टुडंट इज टू मेक दॅम कॅपेबल ऑफ हेल्पिंग देमसेल्फ. ओके.
When choosing a teaching method, which of the following is considered to be a least important? हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं होतं ज्यावेळी आपण टीचिंग मेथड यूज करतो त्यावेळी खालील दिलेल्यापैकी जो आहे तो लिस्ट इम्पॉर्टंट आहे, म्हणजे इम्पॉर्टंट नाही आहे. ओके, ज्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे नेचर ऑफ अ कंटेंट बिंग थॉट, सेकंड आहे अवेलेबल रिसोर्सेस, थर्ड आहे कोर्स ऑब्जेक्टिव्ह अँड लास्ट आहे स्टुडंट लाइक्स अँड डिसलाइक. So, when considering a teaching and learning method and a material to be used, it is important to decide early and what the teacher will do and what a learner is expected to do. ज्या वेळी आपण टीचिंग मेथड किंवा लर्निंग मेथड जी आहे ती ज्यावेळी यूज करणार आहोत त्यावेळी जे टीचर असते त्यांनी डिसाईड करायला पाहिजे की ती कशा प्रकारे शिकवणार आहे, कशा प्रकारे जे आहे ते मटेरियल यूज करणार आहे आणि तिचे एक्सेप्टेशन काय आहे फ्रॉम दी लर्नर, म्हणजे स्टुडंट करून. ओके, so it is a very common to find a teacher standing in front of a blackboard or a overhead projector or a standing in the field and talking to the learner. So more involved the learner become their learning and more likely they are to be a learn. And this is especially true for all the learner who are already have a wide range of experience. Okay, so most of the time तुम्ही पण बघितलं असाल जी टीचर असते तिचा रोल काय असतो, पूर्ण क्लास समोर ती ब्लॅकबोर्ड जवळ उभी असते, करेक्ट, आणि शिकवत असते. ब्लॅकबोर्ड समोर म्हणा किंवा समजा प्रेझेंटेशन करत असेल तर प्रोजेक्टर समोर. ओके, सो डिफरंट फॅक्टर्स जे की आपण कन्सिडर करतो टीचिंग किंवा लर्निंग मेथड चूज करताना, त्यामध्ये येईल ऑब्जेक्टिव्ह सेट. जो तिचा ऑब्जेक्टिव्ह आहे तो डिसाईड करायला पाहिजे टीचरने. ओके, म्हणजे आपला मेन एम काय आहे, ऑब्जेक्टिव्ह काय आहे शिकवण्यामागचा. ओके, देन इज अ कंटेंट. सो कुठचा कंटेंट आपण कव्हर करणार आहोत, कुठचा टॉपिक आपण कव्हर करणार आहोत ते इथे इम्पॉर्टंट आहे. देन इज अ लर्नर्स. द मोस्ट इम्पॉर्टंट इज टू बी कन्सिडर द लर्नर नीड्स. स्टुडंटचे काय नीड्स आहे. ओके, त्यांची कॅपॅसिटी पण बघायला पाहिजे आणि त्यांचे नीड्स पण बघायला पाहिजे. ओके, त्यांचा इंटरेस्ट पण आपल्याला बघायला पाहिजे. देन इज अ रिसोर्सेस. So this will determine the final selection of a method to be used, since there is no point in choosing a method that cannot be implemented. कारण समजा रिसोर्सेस जर नाही आहेत तर आपण ती टीचिंग करू शकतो का. समजा आपल्याला प्रेझेंटेशन करायचं आहे पण आपल्याजवळ लॅपटॉपच नाही आहे किंवा प्रोजेक्टरच नाही आहे तर आपण ते प्रेझेंटेशन देऊ शकतो का. रिसोर्सेस अवेलेबल आहेत का. आन्सर विल बी नो. करेक्ट. त्यामुळे टीचिंग मेथड यूज करताना चूज करताना आपल्याला जे रिसोर्सेस आहेत ते पण बघायला पाहिजे. ओके, इथे आपल्याला लिस्ट इम्पॉर्टंट विचारलं गेलं आहे, सगळ्यात जे कमी इम्पॉर्टंट आहे ते विचारलं गेले आहे. ओके, सो नेचर ऑफ अ कंटेंट बिंग थॉट. कंटेंट काय आहे हे तर खूपच इम्पॉर्टंट आहेत, राईट. सो अवेलेबल रिसोर्सेस पण इम्पॉर्टंट आहे, कोर्स ऑब्जेक्टिव्ह पण इम्पॉर्टंट आहे, पण स्टुडंट लाइक्स अँड डिसलाइक हे जे आहे ते इथे आपण लिस्ट इम्पॉर्टंट म्हणू शकतो. कारण प्रत्येकाचे लाईक आणि डिसलाईक जे आहे स्टुडंटचे ते डिफरंट असणार. ओके, त्यामुळे स्टुडंटचं लाईक आणि डिसलाईक हे लिस्ट इम्पॉर्टंट आहे, ह्याला आपण शेवटी कन्सिडर करायचं आहे. ओके, त्याला एक एक वेळी कन्सिडर पण नाही करत. त्यामुळे जो ऑप्शन डी येईल तो इथे करेक्ट आन्सर होईल. ओके, द बेस्ट फीडबॅक अबाउट मिसलर्निंग इज ऑब्टेन थ्रू. हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं अबाउट द बेस्ट फीडबॅक. कशाबद्दल तर मिसलर्निंग बद्दल, विच इज ऑब्टेन थ्रू विच ऑफ द फॉलोइंग. ओके, सो यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे डायग्नोस्टिक टेस्टिंग, सेकंड आहे समेटिव्ह इव्हॅल्युएशन, थर्ड आहे ऑब्जेक्टिव्ह बेस्ड टेस्टिंग अँड लास्ट आहे क्वालिटेटिव्ह इव्हॅल्युएशन. सो diagnostic testing, when the patient come to the doctor, a doctor initially put some questions to the patient to gather the basic information about the diseases and then uses the other technique to get the more related information to identify the diseases and its probable causes. And after the carefully analysis of this data, the prescribe of the medicine, the remedial treatment.
right? So similarly, in the field of education, the diagnosis has a much such as a implication. Difficulty in learner occur frequently at all level and among the pupils, both the high and low mental ability. And in order to handle such a cases, the teacher also uses similar technique like a doctor to diagnose the relative strength and weakness of the pupils in the specific area of the study and analyze the causes for the same and then provide a remedial measure as per the necessary. आता ज्यावेळी डायग्नोस्टिक टेस्टिंग बद्दल आपण बोलत गेलो त्यावेळी एक्झाम्पल इथे जे दिलेले गेले आहे ते आहे डॉक्टर आणि पेशंटचं. कारण ज्यावेळी एखादा पेशंट डॉक्टर जवळ जातो त्यावेळी पहिल्यांदा डॉक्टर त्याला क्वेश्चन करतो की तुला काय झालेले आहे, राईट. सो बेसिक जी इन्फॉर्मेशन आहे ती डॉक्टर जो आहे तो कलेक्ट करण्याचा प्रयत्न करतो पेशंट कडून आणि ज्यावेळी पेशंट आपला जो प्रॉब्लेम त्याला सांगेल त्यावेळी त्याला जे आहे ती ट्रीटमेंट दिली जाते. सिमिलरली इन एज्युकेशन फील्ड पण जी टीचर असते ना ती पण जे स्टुडंटचे डिफिकल्टीज असतात ते पहिल्यांदा समजण्याचा प्रयत्न करते. ओके, त्यांची जी मेंटल ॲबिलिटी असते ती समजण्याचा प्रयत्न करते अँड अकॉर्डिंग टू दॅट जी टीचर जी आहे ती शिकवते. ओके, सो डायग्नोस्टिक टेस्ट इज अ टेस्ट यूज टू डायग्नोस द strength and the weakness of the learning in a certain area of a study, whereas the diagnostic evaluation is a center on the schooling process such as a curriculum, program, administration and so on. Okay, so the mislearning means to learn incorrectly and to acquire the incorrect knowledge. The best feedback about a mislearning is to obtain through the diagnostic testing. त्यामुळे इथं जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर ए. The question distinguish between animal cell and a plant cell is based on what objective? सो हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला आहे. ओके, जर तुम्ही इयर 2016 और 2017चा क्वेश्चन पेपर बघितला तर त्याच्यामध्ये पण असंच काहीतरी सिमिलर क्वेश्चन आहे करेक्ट, ज्यामध्ये आपल्याला कंपेअर करायला लावतात. सो ज्यामध्ये पृथ्वीवरनं एक क्वेश्चन दिलेला आहे जो की मी कालच्याच लेक्चरमध्ये टाकला आहे. ओके सर, समजा तुम्ही कालचा लेक्चर बघितला नसाल तर प्लीज बघा, कारण जो क्वेश्चन कशा प्रकारे रिपीट होतात हे तुम्हाला लक्षात येईल. ओके, सो इथे जो प्रश्न आहे त्याच्यात आपल्याला म्हटलं गेलं आहे मध्यम फरक करा प्राणी पेशी आणि वनस्पती पेशी आधारित आहेत कुठच्या ऑप्शनवर. ओके, ज्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे कम्प्रेहेन्शन, सेकंड आहे एनालिसिस, थर्ड आहे सिंथेसिस अँड लास्ट आहे इव्हॅल्युएशन. जर तुम्ही 2017चा तो क्वेश्चन बघितला ना तर त्याला ऑप्शन्स पण सेमच दिले गेले आहेत, फक्त जो इथे जो क्वेश्चन आहे ना तो डिफरंट आहे जो की अर्थ वरून आहे. क्वेश्चन काहीतरी असा आहे की अर्थ इज अ राऊंड ऑर नॉट हे तुम्हाला सांगायचं आहे आणि ते कुठच्या याच्यात येतं असं विचारलं गेलं होतं. प्लीज कालचा लेक्चर बघा जेणेकरून तुमच्या लक्षात येईलच. सो इथे जो क्वेश्चन आहे ना तो Bloom development taxonomy or a classified of a education objective, and this objective divided into the 3 dimensions, that is a cognitive, affective and a psychomotor. So in real life the behavior of all 3 domains occurs simultaneously. For example, when the students are writing, the psychomotor; when they are remembering or recalling, then we say the cognitive, and they are likely to have some emotional or a feeling, that is affection towards the task. Okay, so here the correct answer for this question is option number B, that is analysis. Now what is analyzing is a breaking something down into the parts, that is called a analysis. Okay, students who can effectively express their thought show dash intelligence. हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं जे विद्यार्थी प्रभावीपणे व्यक्त होऊ शकतात त्यांचे विचार दिसून येतात डॅश बुद्धिमत्ता. त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे इमोशनल, सेकंड आहे लिंग्विस्टिक, थर्ड आहे इंटरपर्सनल अँड लास्ट आहे कॉग्निटिव्ह. So here if you know about a Harvard Gardner, he proposed the theory of the multiple intelligence, and according to him the intelligence is not a single identity, rather a distinct type of intelligence exists and each of this intelligence is dependent on the each other.
So Gardner also put the forth that different type of intelligence interact and work together to find out the problems. Okay, so the Gardner study extremely the talented person who had shown the exceptional ability in the respective area and described the different types of intelligence. Okay, so in which the linguistic is a uh, one of the skill which involve the production and the use of the language. So it is a capacity to use the language fluently and flexibly to express the one's thought and understand others. Okay. So here the correct answer for this question will be option number B, that is linguistic. Factors which most affect quality of the teaching are. हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. सो जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं की सर्वात जास्त प्रभावित करणारे घटक अध्यापनाची गुणवत्ता आहेत आणि यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे लर्नर्स ॲबिलिटी, टीचर्स कम्युनिकेशन स्किल, टीचिंग मेथड. सेकंड आहे टीचिंग मेथड, लर्नर्स कम्युनिकेशन स्किल, टीचर्स कम्युनिकेशन स्किल अँड टीचर्स ट्रेनिंग. थर्ड आहे टीचर्स सॅलरी, टीचर पर्सनॅलिटी अँड टीचर्स ट्रेनिंग. अँड फोर्थ आहे क्लासरूम एन्व्हायरमेंट, यूज ऑफ ऑडिओ व्हिज्युअल एड अँड लर्नर्स इंटेलिजन्स. So the teaching means the impart knowledge or a skill, give a instruction or a lesson, instill, inspire with. A teacher active or a dynamic that are influenced by the various quality and contingents and changes accordingly, and there are not a perform in the strict routine and a regime. Okay, so teaching involve the teaching style, teaching content, teaching method, technique, strategy and the environment in the classroom etc. Okay, so some of a factor जे की अफेक्ट करतात टीचिंगला त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की सब्जेक्ट नॉलेज हे जे आहे ते इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. ओके, सब्जेक्ट नॉलेज असणं एखाद्या टीचरला हे खूपच इम्पॉर्टंट आहे कारण ज्यावेळी तिच्याजवळ नॉलेज असणार त्यावेळीच ते नॉलेज ती पास करणार मुलांपर्यंत. ओके, देन इज अ मेथड ऑफ अ टीचिंग, जी मेथड टीचिंग करण्यासाठी यूज केली जाते ती पण इथे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, देन इज टीचर्स ट्रेनिंग आणि त्यानंतर आहे टीचर कम्युनिकेशन स्किल. कम्युनिकेशन स्किल टीचरची कशी आहे हे पण इथे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, सो दिस आर सम ऑफ अ फॅक्टर जे की अफेक्ट करतात टीचिंग किंवा लर्निंग प्रोसेसला. ओके, सो त्यामुळे इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर बी, टीचिंग मेथड, टीचर्स कम्युनिकेशन स्किल अँड टीचर्स ट्रेनिंग. हे जे फॅक्टर आहेत ते क्वालिटी ऑफ टीचिंगला अफेक्ट करतात. द मोस्ट इम्पॉर्टंट पर्पज ऑफ होम असाइनमेंट इज टू. तर इथे तुम्हाला हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता ज्याच्यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि मोस्ट इम्पॉर्टंट पर्पज विचारलं होतं होम असाइनमेंटचं, ज्यामध्ये पहिला ऑप्शन आहे कीप स्टुडंट वेल एंगेज, सेकंड आहे इन्स्टिल हॅबिट ऑफ अ हार्ड वर्क इन द स्टुडंट, थर्ड आहे प्रोव्हाइड फीडबॅक टू द टीचर रिगार्डिंग द स्टुडंट्स लर्निंग अँड लास्ट आहे हेल्प इन बेटर रिटेन्शन ऑफ द कंटेंट. सो जो होमवर्क आहे ते डिफाइन करतो द टास्क विच इज असाइन टू द स्टुडंट बाय द टीचर. ओके, स्कूल टीचर. होमवर्क जो असतो तो एखादा टीचर देतो स्कूलमध्ये, राईट, अँड दॅट आर इंटेंडेड टू कॅरी आउट ड्युरिंग द नॉन स्कूल आवर्स, जो की आपल्याला घरी करायचा असतो. ओके, सो दिस डेफिनेशन एक्सक्लुडेड इन द स्कूल गाइडेड स्टडी, home study courses or extracurricular activities such as a sport team and a club. So the purpose of the home assignment means the purpose आहे ते काय आहे home assignment चं, तर the most common purpose of the homework is to have a student practice material already presented in the class so that they reinforce the learning and facilitate the mastery of a specific skill. Okay, जेणेकरून जी मुलांची जी आहे ती प्रॅक्टिस होईल. ओके, preparation of an assignment introduce the material that will be presented in the future lesson, and this assignment aim to help the student to obtain the maximum benefit when the new material is covered in the class. And the main purpose of an assignment is to increase the learning capability of the student. जी capacity आहे student मध्ये study करण्याची ती जेणेकरून increase होईल. Okay, so the multiple assignment at a one time make a student
better time manager. So इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. Help in better retention of the content is the most important purpose of the home assignment. Okay. Open tests are recommended mainly because हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. ओके, ज्यामध्ये तुम्हाला ओपन बुक टेस्ट बद्दल विचारलं गेलं होतं. ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे दे रिड्यूस द माल प्रॅक्टिस इन एक्झामिनेशन. सेकंड आहे students need not to spend time in studying for the examination. Third आहे they reduce the emphasis on the rote memory. And last आहे students are relaxed at the time of examination. So an open book exam is a testing methodology which is a aid of study material and refer to help in permit for the student in the examination venue. जर आपण सायलेंट फ्युचर्स बघायला गेलो ओपन बुक एक्झामिनेशनचे तर त्यामध्ये जो पहिला आहे तो आहे इट इज अ लेस स्ट्रेसफुल फॉर द स्टुडंट ॲज द प्रेशर ऑफ द मेमरायझेशन इज अ सिग्निफिकंटली रिड्यूस. कारण काय होईल इथे आपल्याला फोकस जो आहे तो मेमरायझेशनवर टाकायचा नाही आहे कारण ओपन बुक आहे ना ती. सो त्यामुळे जो प्रेशर असतो मुलावर तो थोडा कमी होतो. अ टीचर एम्फासिस प्रॉब्लेम सॉल्विंग ओव्हर अ रोड लर्निंग. सो हा जो आहे तो सेकंड फीचर आहे. थर्ड आहे induce the curiosity when the students search for the relevant information while going back to the book in order to find out the solution. त्यानंतर आहे it focuses on the concept building rather than the superior reading and it develops the critical thinking ability and the creative thinking. So open book exam question mostly contain the analytical question that require a student to screen the study material for a critical analysis and a synthesis of a content in order to write the descriptive answer. So त्यामुळे open book tests are recommended mainly because they reduce the emphasis on the rote memory. हे जे आन्सर आहे ते इथे करेक्ट होईल. What is the best use of internet teaching? इथे तुम्हाला बेस्ट यूज विचारलं गेलं आहे इंटरनेट टीचिंगचं आणि हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. 13 च्या क्वेश्चन पेपरमध्ये बघितलं तर तुम्हाला 6 क्वेश्चन बघायला मिळतात. असं का तर जो प्रिव्हियसली जो क्वेश्चन पेपर होता ना त्याच्यामध्ये आपल्याला 60 क्वेश्चन बघायला भेटायचे आणि प्रत्येक युनिटमधून आपल्याला 6 क्वेश्चन्स भेटायचे. त्यामुळे आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपल्याला 12 क्वेश्चन्स बघायला मिळतात. कारण 2015 and 2013 बोथ द पेपरमध्ये 60 क्वेश्चन होते. ओके, सो इथे जो पहिला ऑप्शन आहे तो आहे फॉर प्रेझेंटिंग द कंटेंट थ्रू द ऑडिओ व्हिज्युअल मीडिया. सेकंड आहे फॉर प्रोव्हाइडिंग द लेटेस्ट इन्फॉर्मेशन. थर्ड आहे फॉर सेव्हिंग टाइम अँड एनर्जी ऑफ अ टीचर. अँड लास्ट आहे फॉर मेकिंग अ लर्निंग इंटरॅक्टिव्ह. सो जर आपण इंटरनेटचा बेनिफिट बघायला गेलो टीचिंगमध्ये तर एज्युकेशन फील्डमध्ये इंटरनेटचं जे आहे ते खूपच बेनिफिट आहे. करेक्ट, कारण मोस्ट ऑफ द टाइम आपण इंटरनेटवरच डिपेंड आहोत. ॲट प्रेझेंट तरी करंट जी स्टडी आहे आपली ती इंटरनेटवर खूपशी डिपेंड आहे. कारण कुठचीही इन्फॉर्मेशन म्हटली की आपल्याला मोबाईल हवा असतो, आपल्याला इंटरनेट हवं असतं. राईट, लहान लहान गोष्टींसाठी पण आपण इंटरनेटवरच डिपेंड आहोत. एखादा प्रेझेंटेशन करायचं असेल किंवा एखादी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर सगळं काही आपण इंटरनेटवरच सोडून देतो. राईट, सो कारण आहेत ना गुगल बाबा, सो आपण गुगल करतो, आन्सर भेटतं आपल्याला. सो इम्पॉर्टंट पॉइंट while considering the internet in the teaching is student teacher and a peer interaction. Okay, so internet has allowed the student to concern a touch with their teacher or with the fellow classmate with the help of a social media messaging app or a chat forum. Right, सो इथे आपण बेस्ट एक्झाम्पल घेऊ शकतो की व्हॉट्सअपचं. ज्यावेळी आपण घरी येतो स्कूलमधून त्यावेळी समजा आपल्याला काही विचारायचं असेल तर बेस्ट सोशल मीडिया ज्यावर आपण चॅट करत असतो ते येईल व्हॉट्सअप. करेक्ट, कारण आपण व्हॉट्सअपचा मोस्ट ऑफ द टाइम यूज करतो. सो जी इंटरनेट टीचिंगमध्ये ना जे इंटरॅक्शन आहे ते करायला आपल्याला इंटरनेट मोस्ट ऑफ द टाइम हेल्प करतो. आपण इझिली connected राहू शकतो सोशल मीडिया थ्रू. ओके, सो द इंटरॅक्शन विथ द डिजिटल मीडिया, द रेग्युलर यूज ऑफ अ डिजिटल मीडिया इज वन ऑफ द मोस्ट बेसिक पार्ट ऑफ आवर लाईफ. द डिजिटल बुलेटिन बोर्ड, सेव्ह द पेपर,
allow displaying the videos and the audio to attract the attention of the student, and nowadays there are many paid sites that provide the educational resources that are rich in the quality and easily understandable to the mass. राईट, एखादा समजा आपल्याला कोचिंग क्लास घ्यायचे असेल तर आपण ते इंटरनेट थ्रू घेतो. करेक्ट. आता माझा जो लेक्चर आहे तो पण तुम्हाला इंटरनेट थ्रूच भेटतो. करेक्ट ना. आता इंटरनेटचं असणं इथे खूपच गरजेचं आहे. इथे जे मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. सो बेस्ट यूज ऑफ इंटरनेट इन अ टीचिंग इज फॉर मेकिंग द लर्निंग इंटरॅक्टिव्ह. द मोस्ट रिसेंटली एक्सेप्टेड प्रेगाडियम ऑफ अ लर्निंग इज दॅट लर्नर इज. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. तर तिथे तुम्हाला असं विचारलं गेलं होतं, सर्वात अलीकडे स्वीकृत शिक्षणाचा नमुना असा आहे की अशिकणारा आहे. ओके. त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे कन्स्ट्रक्टर ऑफ नॉलेज, सेकंड आहे रिसिव्हर ऑफ नॉलेज, थर्ड आहे कन्झ्युमर ऑफ नॉलेज अँड लास्ट आहे कलेक्टर ऑफ द नॉलेज. So the most recently accepted paradigm of a learning is that learner is a conductor of the knowledge. So the constructivism in the learning paradigm which suggests that learning is to be an active social enhanced method of a knowledge construction. So knowledge is not required to be transferred to the learner rather than constructed by the learner. Okay, जो की learner आहे, जो की student आहे, तो construct करतो. So the learner constructs his her own knowledge based on the cognitive ability and the interpretation of the subjective meaning. So learning is a dependent on the social, culture and the linguistic factor. So it is a correct answer येईल ते येईल option number A. The most recent accepted paradigm of a learning is that learner is a constructor of knowledge. The main purpose of including practical work in curriculum is. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला मेन पर्पज विचारलं गेलं होतं ऑफ व्हॉट इन्क्लुडिंग द प्रॅक्टिकल वर्क इन द करिक्युलम. त्यामध्ये जो पहिला ऑप्शन आहे तो आहे रिड्युसिंग द ओव्हर एम्फासिस ऑन द थिअरी, सेकंड आहे developing various skill in the student, third आहे helping students score better in the examination and last आहे keeping student engaged throughout the year. So practical work जो आहे तो include करतो activities like investigation, laboratory techniques, procedure, field work in order to develop the student learning by enabling them to key scientific aspect, concept and the phenomena by the demonstration. So practical जो वर्क आहे तो हेल्प करतो स्टुडंटला टू अक्वायर द असेन्शियल स्किल अँड टू गिव्ह अ फ्लुइड ट्रान्झिशन टू द हायर स्टडी. So it provides the student with the first-hand experience. It also induces the spirit of a scientific inquiry with the learner. It facilitates learning in the classroom with the aid of a practical activity, lesson dissemination and the done along with the engagement and the knowledge retention and the clarity of the learning. So here the correct answer for this question will be option number A. That is, it reduces the overemphasis on the theory. The best way to understand content is to. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं होतं बेस्ट वे टू अंडरस्टँड द कंटेंट. ज्याच्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे रीड द कंटेंट रॅपिडली, सेकंड आहे रीड द कंटेंट अलाउड अँड सायलेंटली, थर्ड आहे राईट डाऊन द कंटेंट फ्रॉम द मेमरी अँड फोर्थ आहे prepare an appropriate summary of the content. So, in order to get the most of the educational value out of the study, duration speed of a learning is not only to determine of the learning process, the ability of the student is accurately recollected the information previously learned at the later time and able to utilize the effectively in a wide domain of the situation is a equally contributed to the learning outcome. ज्यावेळी आपण एखादा कंटेंट अंडरस्टँड होत नाही आहोत तर त्यासाठी जो बेस्ट ऑप्शन येईल तो येईल की तुम्ही तो जो की कंटेंट दिलेला आहे तो अगेन अँड अगेन रीड करा. ओके, तुम्हाला रिपीटली ते रीड करायचं आहे. आता समजा एक्झामला एखादा क्वेश्चन तुम्हाला अंडरस्टँड झाला नाही तर
फोकस त्या क्वेश्चनकडे आणि क्वेश्चन तो 4-5 वेळा रीड करा. रीड केल्याने काय होईल की तुम्हाला रिकॉल होईल. समजा कधी तुम्ही प्रिव्हियसली तो क्वेश्चन रीड केला असाल तर रिकॉल होईल आणि अंडरस्टँड व्हायला पण त्याची मदत होईल. ओके, ज्यावेळी आपण रीड करतो पूर्ण फोकस देऊन, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन देऊन, त्यावेळी आपल्याला हेल्प भेटते की तो आपण अंडरस्टँड होतो. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर ए, रीड द कंटेंट रिपीटली. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट एन एक्झाम्पल ऑफ इंट्रिन्सिक मोटिवेशन. तर हा जो क्वेश्चन आहे तो इंट्रिन्सिक मोटिवेशनवर डिपेंड आहे, जो की 2013च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल विचारलं गेलं होतं, नॉट एन एक्झाम्पल ऑफ द इंट्रिन्सिक मोटिवेशन. सो त्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे विशाल इज इंटरेस्टेड इन केमिस्ट्री. सेकंड आहे सुनीता इज क्युरियस टू नो अबाउट द innovation in her subject. Third आहे Ravi completes the project to become eligible to appear for the examination. And last आहे Tripta opted for a communication as she want to enter into the marketing business. So intrinsic motivation म्हणजे काय हे पहिल्यांदा इथे अंडरस्टँड होऊया. It is an inner drive that motivated the person to pursue the activity not for the external reward but for the satisfaction involved in the activity. So it is a stimulation that derive an individual to bring about the desired changes or to perform a certain activity of his or her internal satisfaction or a pleasure. So the causes of the intrinsic motivation are the autonomy, then is a relatedness, then is a competence, then is a curiosity. All these are the causes of the intrinsic motivation. Okay, so the extrinsic motivation will be, it refer to the pursuing and the ability to attain some separable outcome such as earning a reward or a recognition or to avoid the punishment. Okay, इथे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, रवी कंप्लीट अ प्रोजेक्ट टू बिकम एलिजिबल टू अपियर फॉर द एक्झामिनेशन. ओके, मेजर रोल ऑफ अ टीचर इज टू, हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला मेजर रोल विचारला गेला होता टीचरचा. ज्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे प्रोव्हाइड द स्टुडंट अप टू डेट नॉलेज. सेकंड आहे प्रोव्हाइड द स्टुडंट ॲक्युरेट नॉलेज. थर्ड आहे assist the student to acquire and reorganize the knowledge. And last आहे assist the student to remember given knowledge for a long time. So when we are talking about a role of a teacher is not only the act of a source of a knowledge, but also they act as a role model, mentor, or a caregiver or a advisor, right? जो रोल असतो टीचरचा तो फक्त नॉलेज प्रोव्हाइड करणं असतो का, तर नाही. कारण एक जी टीचर असते ती रोल मॉडेल पासून असते स्टुडंटसाठी, राईट. एक मेंटर असते, ॲडवायझर असते. सो टीचर कॅन ॲक्टिवली अँड वाइजली हॅव अ sage effect on their student life. So primarily teacher role in the classroom is to impart the knowledge to their student which will help them to gain and learn new things about a specific or a general subject. So the role of a teacher is to inspire the student or to motivate the student, encourage them and educate the learner. जे टीचरचा रोल असतो त्यावेळी टीचर काय करते, स्टुडंट्सना मोटिवेट करते. का मोटिवेट करते? सो दॅट स्टुडंट कॅन लर्न, राईट. द टीचर रोल इज ऑलवेज द फॅसिलिटेटर, not a director. Being a facilitator, teacher role is to assist their student to acquire and reorganize the knowledge, right? So इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी, मेजर रोल ऑफ अ टीचर इज टू असिस्ट द स्टुडंट टू अक्वायर अँड रिकॉग्नाइज नॉलेज. द लर्नर कॅरेक्टरिस्टिक दॅट इम्पॅक्ट लर्निंग द मोस्ट आर. हा जो क्वेश्चन आहे तो लर्नर कॅरेक्टरिस्टिकवर बेस आहे. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. शिकवणाऱ्याची वैशिष्ट्ये की शिकवण्यावर सर्वात जास्त परिणाम होतात. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे सोशल अँड इकॉनॉमिक बॅकग्राऊंड. सेकंड आहे इंटेलिजन्स अँड स्टडी हॅबिट. थर्ड आहे ॲप्टिट्यूड अँड मोटिवेशन. अँड लास्ट आहे एज अँड हेल्थ. So learning is a complex mix of intelligence, motivation, sociological factor and even the brain chemistry.
A learning is a process of continual adoption to the environment and assimilation and accommodation of a new information and a knowledge to fit in the pre-existing knowledge structure. Although there is no single definition of the learning. Learning म्हणजे आपण काय करतो? न्यू नॉलेज गेन करतो, राईट. न्यू इन्फॉर्मेशन जी असते ती एखादी टीचर आपल्याला शिकवत असते आणि आपण ते अक्वायर करत असतो. सो लर्निंग इन्व्हॉल्व द व्हेरियस डायमेन्शन ऑफ अ सायकोलॉजिकल अँड अ मेंटल ऍक्टिव्हिटीज. ज्यावेळी आपण लर्न करतो ॲज अ स्टुडंट त्यावेळी आपला माइंड पण त्यामध्ये इन्व्हॉल्व असतो, राईट. मेंटल ऍक्टिव्हिटी पण आपण करतो, त्यामुळे माइंड पण आपला इन्व्हॉल्व असतो. For effective learning to take a place among the various psychological factors, motivation and learning abilities are the important factor. So it is easier to teach an academically weaker person than the lethargic one. Thus, the aptitude and the motivation are the most important learner characteristic. So इथे जे correct answer आहे ते आहे option number C. The learner characteristics that impact learning the most are aptitude and motivation. The main drawback of lecture is, हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला मेन ड्रॉबॅक विचारला गेला होता लेक्चरचा. ज्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे the student get the board and become inactive consequently. सेकंड आहे the student get the ready-made answer and become lazy. थर्ड आहे a student become passive receiver and do not think. And last आहे a student get engaged in taking notes and become tired. So lecture method is a teaching technique. जी lecture method आहे ती पण एक teaching technique आहे, right. So the teaching technique are the method and the principle used by the teacher with the aim to active the student learning. लेक्चर ज्यावेळी एखादी टीचर घेते त्यावेळी ती काय करते? होल क्लासच्या पुढे उभी राहते आणि लेक्चरला स्टार्ट करते, करेक्ट. ज्यामध्ये आपण क्वेश्चन्स आन्सर देतो, काहीतरी शिकवतो, राईट. जी टीचर असते तिचाच तिथे मेन रोल असतो, करेक्ट. सो द लेक्चर मेथड इज वन ऑफ द मोस्ट कॉमनली यूज टेक्निक बिकॉज इट इज अ मोस्ट कन्व्हिनियंट अँड इनएक्सपेन्सिव्ह मेथड. ओके, लेक्चर मेथड जी आहे ती मोस्ट कन्व्हिनियंट आहे प्लस इनएक्सपेन्सिव्ह आहे, right. So it is generally delivered orally without any use of a teaching aid including the backboard sometime. In techniques the teacher has to active role to play. It is a driven and controlled by the teacher. So teacher in this technique deliver the content by taking and a learner receive the information through the listening, correct. लेक्चर म्हटल्याबरोबर आपल्या लक्षात आलंच असेल, स्पेशली ज्यावेळी कॉलेजला वगैरे लेक्चर चालतात त्यावेळी टीचर काय करतो, टीचर पुढे उभे राहतात आणि लेक्चर द्यायला स्टार्ट करतात. मुलांचं लक्ष कधी कधी असतो, कधी कधी नसतो, कारण एक वेळी असं होतं की मेंटली आपण तिथे प्रेझेंटच नसतो, राईट. फिजिकली तर आपण प्रेझेंट असतोच. So the limitation of a lecture method are lecture are unable to provide the lectures with the information about the extent of a student learning. Then a student attention wanes the quickly after the 15 or 25 minutes. Even this is a correct because ज्यावेळी कंटिन्युअस लेक्चर चालतो त्यावेळी आपण कंटिन्युअस तिथे लक्ष देऊ शकतो का, तर आन्सर येईल नो, करेक्ट. सो कुठेतरी असं होतं की बोर्ड व्हायला होतं, टायर्ड व्हायला होतं. इन लेक्चर स्टुडंट आर ऑफन पॅसिव्ह because there is no mechanism to ensure that they are intellectually engaged with the material. So therefore students become a passive receiver of the knowledge, and when they are not involved in the process of building the knowledge they tend to stop the thinking. लेक्चर मेथड मध्ये काय असतं, जे स्टुडंट असतात ते पॅसिव्ह रिसिव्हर असतात, ओके. आणि त्यामुळे काय होतं, फक्त जो टीचर आहे तो लेक्चर देत आहे आणि स्टुडंट जो आहे ते फक्त रिसीव्ह करत आहे, पण याच्यात स्टुडंट थिंक करत आहे का, काही नाही. सो त्यामुळे काय होतं, त्यांची जी थिंकिंग कॅपॅसिटी असते, जे थिंक करणं असतं ते स्टॉप होतं, ओके. सो द इन्फॉर्मेशन टेंड टू फॉरगेट क्विकली when the student are passive, and when the knowledge are gained is not stored properly or forgotten easily, the knowledge imparting process fail, okay. So इथे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर सी. The main drawback of a lecture is that the student become passive receiver and do not think. If learning to know is the aim of education, then students should be.
हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे क्वेश्चन असा होता की जर जाणून घेणे हे शिक्षणाचे उद्दिष्ट असेल तर विद्यार्थ्यांनी हे असावे. ज्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे प्रोव्हाइड विथ द लेटेस्ट ग्लोबल नॉलेज, सेकंड आहे थर्ड विथ द हेल्प ऑफ लेटेस्ट टेक्नॉलॉजी, थर्ड आहे गिवन मोर इन डेप्थ असाइनमेंट अँड लास्ट आहे एनकरेज फॉर अ सेल्फ लर्निंग. सो इथे प्रश्न काय आहे, लर्निंग टू नो, राईट. हा समजा एम असेल एज्युकेशनचा, तर स्टुडंट काय असतील, एनकरेज फॉर द सेल्फ लर्निंग विल बी द करेक्ट आन्सर हिअर. करेक्ट, कारण इथे काय असतं, ते स्वतः एनकरेज होतात सेल्फ लर्निंग करण्यासाठी. सेल्फ लर्निंग म्हणजे काय, तर स्वतः स्टडी करणं आउटसाइड द क्लासरूम विदाउट द सुपरविजन. स्पेशली ज्यावेळी आपण इंटरनेटवरून वगैरे काही मटेरियल काढतो आणि त्याच्यावर स्टडी करतो, स्वतःचे नोट्स वगैरे क्रिएट करतो, त्याला आपण काय म्हणतो, सेल्फ लर्निंग. जर समजा तुम्ही एखादा MS सेट साठी क्लिअर होण्यासाठी एखादा कोर्स घेतलेला नाही आहात, तुम्ही स्वतः स्टडी करत आहात, ओके, इंटरनेटवरून म्हणा किंवा कुठचा लेक्चर युट्यूबवरून बघता आहात किंवा नोट्स तुमचे तुम्ही स्वतः काढतात, तर याला आपण काय म्हणतो, याला आपण सेल्फ लर्निंग म्हणतो. कारण तुम्ही स्वतः हे करत आहात आणि ज्यावेळी आपण स्वतः करतो ना, त्यावेळी आपण स्वतः जास्त लर्न होतो, ओके, लर्न करतो. कारण त्यावेळी आपल्याजवळ काय असतं की नॉलेज जी असते ती आपल्याला एक्स्ट्रा भेटते, कारण त्याच्यावर आपण एक्स्ट्रा एफर्ट्स घेत असतो. करेक्ट. So self-study is considered to be a most organic form of a learning and it is a best form of learning. Okay. So here the correct answer for this question will be option number D. If a learning to know is the aim of a education, then students should be encouraged for self-learning. Which effort will promote use of library by the student? सो हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये क्वेश्चन असा होता की खालील दिलेल्यापैकी कुठला जो एफर्ट्स आहे विल प्रमोट अ यूज ऑफ अ लायब्ररी. ओके, यूज ऑफ लायब्ररीला प्रमोट करतो बाय द स्टुडंट, फॉर विच द फर्स्ट ऑप्शन हिअर इज डेव्हलपमेंट ऑफ अ स्किल अँड इंटरेस्ट इन रीडिंग, सेकंड आहे अट्रॅक्टिव्ह display of new books and journals, third आहे reading assignments given by the teacher, and last आहे appointment of a student representative on library committee. So here development of a skill and interest in reading will promote the use of a library by the student. Okay, so the intrinsic motivation generated long-term result as compared to the extrinsic technique. Okay, and extrinsic technique like attractive display of a new book and a journal might include the student to use the library for a while. Okay, ज्यावेळी एखादं बुक न्यू येतं किंवा जर्नल्स डिस्प्ले केलेले आहेत समजा लायब्ररीमध्ये, तर त्यावेळी काय होतं, आपण अट्रॅक्ट होऊ शकतो. बट हे काही लॉंग पिरियडसाठी नसतं. करेक्ट. सो इट इज फॉर अ व्हाईल बट वुडंट इन्क्लूड द हॅबिट ऑफ अ रीडिंग इन दॅम. समजा मला वाचण्याची सवयच नाही आहे, तर एखादा बुक मी रीड करेन का? नाही. करेक्ट. मी फक्त त्या बुकजवळ अट्रॅक्ट होऊ शकते. Right? So such a tactic will fade over a time as a student over time won't find the display attractive once they get the used to it. Okay. Also, the obligative method like making a student read and appointing a student representative won't message to develop a long-term interest in the reading and student will just do it for a sake. कधी कधी असं होतं ना, लायब्ररी यूज करण्यासाठी एखादी टीचर जी असते ती टास्क देते. फॉर एक्झाम्पल स्पेशली लहान मुलांसाठी किंवा स्कूलमध्ये लायब्ररी असते आणि मुलं ज्यावेळी यूज करत नाहीत त्यावेळी एखादी असाइनमेंट वगैरे प्रोव्हाइड केली जाते, ज्यामध्ये त्यांना पेपर्स वगैरे रीड करायला लावले जातात आणि त्यांचं हेडिंग वगैरे सांगावं लागतं. ओके, आणि त्यासाठी मार्क्स दिले जातात. पण हे काय आहे, ज्याला रीड करण्याची सवयच नाही आहे, ज्याला आवडतच नाही रीड करायला, तो काय करेल ओनली फॉर द सेक, राईट, मार्क्स भेटण्यासाठीच हे करेल. पण त्याचा ऍक्च्युअल इंटरेस्ट आहे का त्यामध्ये? तर आन्सर विल बी नो. करेक्ट. So thus the best method for a long-term perspective is the development of a skill and interest in the reading. जर आपण डेव्हलप केली एखाद्या स्टुडंटमध्ये ती स्किल किंवा इंटरेस्ट इन द रीडिंग, तर हे काय होईल, हे लॉंग टर्म साठी असतं आणि ही जी आहे ती बेस्ट मेथड आहे. ओके, इफ द एफर्ट्स विल प्रमोट द रीडिंग ॲज अ परमनंट हॅबिट रादर दॅन द टेम्पररी ऑब्लिगेशन. सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर ए. Development of a skill and interest in the reading will promote the use of a library by students.
प्रेझेंट इव्हॅल्युएशन सिस्टम ॲज अ लिमिटेशन रिगार्डिंग. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला असं सांगितलं होतं की सध्याच्या मूल्यमापन पद्धतीला मर्यादा आहेत, ज्यासाठी पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे प्रेडिक्टिंग सक्सेस इन अ अकॅडमिक कोर्सेस, सेकंड आहे प्रेडिक्टिंग सक्सेस इन अ लाईफ अँड ओकेशन, थर्ड आहे मेजरिंग डेव्हलपमेंट ऑफ द स्किल, अँड लास्ट आहे जजिंग अकॅडमिक अचीवमेंट. So, evaluation and education always go hand in a hand. Evaluation is a major part of the education, correct? So, in the present system of our education, the evaluation process is a continuous part of the education, right? स्कूलमध्ये आपण टेस्ट वगैरे घेतो, एक्झाम वगैरे घेतो, यालाच तर आपण इव्हॅल्युएशन म्हणतो, करेक्ट? सो द इव्हॅल्युएशन इज अ बेस्ट अंडरस्टूड ॲज अ असाइनिंग द व्हॅल्यू ऑफ अ पर्टिक्युलर टास्क. सो इव्हॅल्युएशन in the present system of education is not only limited to the academic achievement of the learner, but also their progress according to the predefined objective of the curriculum. So the continuous and comprehensive evaluation, a process of assessment currently followed in India, was mandated by Right to Education Act 2009. Please remember this, okay? I'm repeating again. Continuous and comprehension evaluation, which is also known as CCE. Okay, this is a short form. Process of the assessment, which is currently followed in India, which is mandated by Right to Education Act 2009. Okay. So इथे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, द प्रेझेंट इव्हॅल्युएशन सिस्टम ॲज अ लिमिटेशन रिगार्डिंग प्रेडिक्टिंग सक्सेस इन अ लाईफ अँड ओकेजन. ओके. होप यू हॅव अंडरस्टूड ऑल द क्वेश्चन. जर समजा कसलाही डाऊट असला तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता, कारण कमेंट सेक्शन तर तुमचंच आहे. ओके. आणि जर समजा अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जाईल. ओके. आणि उद्यापासून मी जो कम्युनिकेशन युनिट आहे तो सॉल्व करायला स्टार्ट करत आहे, त्यामुळे प्लीज चॅनलवर व्हिजिट करा. ओके. टिल देन कीप वॉचिंग, कीप लर्निंग.